आहे अभ्यासक्रमाचा. तर आपल्या 8व्या दिवशी अभ्यासक्रमाच्या आपण 8वा अध्याय अभ्यासणार आहोत, की ज्याचं नाव आहे अक्षर ब्रह्म योग. आता अक्षर ब्रह्म योग याचा अर्थ काय होतो हा भाग आपण आता इथे समजून घेणार आहोत. तर अक्षर ब्रह्म योग म्हणजे काय? तर इथे अक्षर या शब्दाचा आपण अर्थ समजूया. क्षर आणि अक्षर यातला फरक समजतो. अक्षर म्हणजे कसं अविनाशी, जे नाश पावणारं नाही ते. आणि क्षर म्हणजे काय, की नाश पावणारं, जे नाशिवंत आहे, तात्पुरतं आहे, म्हणजे काही काळानं ते नाश पावतं. मग भगवंत कोण आहेत? अक्षर, अविनाशी, म्हणजे असे अजन्मा असे कोण आहेत? भगवंत आहेत, की ज्यांना जन्म आणि नाही, मृत्यू नाही, म्हणजे ते कशा अविनाशी आहेत, ते कधीच नष्ट पावत नाहीत. असे कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि आपण कोण आहोत? क्षर, म्हणजे आपण कसे, आपल्याला जरा, मरण, व्याधी ह्या 3 समस्या आहेत, हो की नाही? म्हणजे आपला जन्म होतो आणि मग त्यानंतर जन्म, जरा, मरण, व्याधी ह्या आपल्या समस्या आहेत आपल्या मानवी जीवनात. तर तसं त्यांना कुठल्याही समस्या नाहीत, कारण ते पूर्णपणे आध्यात्मिक आहेत. मग असे जे असतात ते क्षर म्हणजे आपण. म्हणून मग आणि मग म्हणजे आपण कोण आहोत? तर भगवंतांचे जीवात्मक अंश आहोत, हो की नाही? मग भगवंतांना काय म्हणतो आपण? तर म्हणजे ते पूर्णपणे आध्यात्मिक आहेत, ते परमेश्वर आहेत किंवा परिपूर्ण आहेत, हो की नाही? मग आपला जो आध्यात्मिक अंश असलेला, जो आपल्या शरीरामध्ये आपला आत्मा आहे, आपला हा भौतिक देह आहे, स्थूल शरीर, आणि आपला मग आपल्या भौतिक देहामध्ये जो म्हणजे जो काही आध्यात्मिक भाग आहे, तो म्हणजे काय आहे? तर आपला आत्मा. आणि मग तो भगवंतांचा अंश आहे, म्हणजे चित्कण आहे आध्यात्मिक, हो की नाही? मग त्याला काय म्हटले? ब्रह्म, म्हणजे त्याला जीव किंवा जीवात्मा किंवा वैदिक शब्दकोश किंवा वेदामध्ये त्याचा उल्लेख बऱ्याच ठिकाणी ब्रह्म म्हणून येतो. पण आपण परब्रह्म आहोत का? तर बिलकुल नाही. ते कोण आहेत? भगवंत. म्हणजे आपण ब्रह्म, तर ते परब्रह्म आहेत असं. म्हणजे सर्वश्रेष्ठ असे परमेश्वर भगवंत, म्हणजे ते परतत्व, म्हणजे तर ते म्हणजे भगवंत. मग आपल्याला जीवात्म्याला काय म्हटले? ब्रह्म. आणि मग योग म्हणजे युक्त होणे किंवा जोडले जाणे किंवा भगवंताच्या कृपेस आपण म्हणजे प्राप्त होणे. म्हणजेच काय, की अशा भगवंतांच्या अक्षर, म्हणजे अशा भगवंतांच्या कृपेस आपण जीवात्मा कसे प्राप्त होतो? म्हणजे त्याचा अर्थ काय? थोडक्यात भगवंताची प्राप्ती करणे, म्हणजे भगवत प्राप्ती, आपण थोडक्यात असा अर्थ घेऊया. हे ह्या अध्यायाचं नाव आहे. म्हणजेच काय, ह्या अध्यायात आपण शिकणार आहोत, की भगवंतांची प्राप्ती आपण कशी करू शकतो आणि त्यासाठी कोणते प्रयत्न करू शकतो. तर हे भक्तीचं विज्ञान आता आपण, आणि भक्ती योगातले वेगवेगळे टप्पे आपण हे शिकणार आहोत. आता आपण बघूया. आजचा आपण भगवत प्राप्तीमध्ये आपल्याला काय शिकायला मिळतं ते अभ्यासूया. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत प्रणाम करूया. आपले प्रमुख संस्थापक आचार्य श्रील प्रभुपादजी यांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत प्रणाम करूया आणि आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. हा, मग आता इथे आपला पहिला श्लोक सुरू होतो 8व्या अध्यायाचा. मग इथे विचारतो अर्जुन, की अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय? आत्मा म्हणजे काय? सकाम कर्म म्हणजे काय आहेत? ही भौतिक सृष्टी काय आहेत? आणि देवता कोण आहेत? कृपया मला हे समजावून सांगा. आणि दुसरा श्लोक आहे, त्याचा अर्थ आहे इथे, हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे? आणि या देहामध्ये कसा निवास करतो? आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकतात? आता पहा, त्याच्या मनामध्ये किती प्रश्न आले, हो की नाही? तर आता अर्जुनाने हे सगळं विचारलं. तर अर्जुनाने काय विचारलं, की ब्रह्म म्हणजे काय? मग आता ब्रह्म म्हणजे काय? तर त्याची सगळ्याची उत्तरं आपण, किंवा सकाम कर्म म्हणजे काय? म्हणजे भगवंतांना सकाम कर्म किंवा जे आपण कर्म करतो ते, त्याचा अर्थ विचारला. मग हे सगळं कशासाठी तो विचारत आहे? तर भक्तिमय सेवा किंवा विशुद्ध भक्ती ह्याचं विश्लेषण आता भगवंत करणार आहेत त्या माध्यमातून, म्हणून तो प्रश्न विचारतो. म्हणजे की मग भगवंतांना तो विचारतो, की भागवतात त्याला माहितीये, की भगवंतांना परमसत्य, सत्य, परमब्रह्म, परमात्मा, भगवान म्हणून ओळखले जाते, कारण ते वेद अभ्यासलेत. पुराण, भागवत पुराण त्याचाच एक भाग आहे. म्हणजे तर मग म्हणजे पुराणांमध्ये जी 18 पुराण आहेत त्यापैकी एक भागवत पुराण आहे. आणि वेद, आणि हे व्यास मुनींनी लिहिले आहेत. मग असं अशा पद्धतीने मग वेद पुराण ह्यांचा सगळ्यांचा त्याने अभ्यास केलेला आहे. मग त्याला असा प्रश्न पडतो. मग या व्यतिरिक्त आत्म्याला सुद्धा ब्रह्म म्हटलं जातं, हे त्याला माहितीये बरं का. म्हणून मग अर्जुन आपल्याला, म्हणजे आपल्यासारख्या सामान्यांना हे सगळं कळावं यासाठी प्रश्न काय विचारतोय, की आत्म्याविषयी सुद्धा तो विचारणा करतोय का? तर वैदिक शब्दकोशामध्ये आत्म्या शब्दाचा अर्थ काय होतो? मन, शरीर आणि इंद्रियांना उद्देशून म्हटला जातो बरं का. मग आपल्याला जीवात्म्याला सुद्धा
म्हणजे ब्रह्म म्हटलं जातं. मग हा सगळा भाग आहे तो अर्जुनांना माहिती आहे आणि म्हणून ते काय म्हणतात, "कृपया मला समजावून सांगा." म्हणजे आपल्यासारख्या सामान्यांना हे कळलं पण पाहिजे आणि एक प्रकारे इथे अर्जुन काय करत आहेत, की जिथे भगवंतांना पुरुषोत्तम असं म्हटलं जातं म्हणजे. तर पुरुषोत्तम का म्हटलं जातं? अर्जुनाने इथे पुरुषोत्तम म्हटलंय पहा. ह्या म्हणजे श्लोकामध्ये तो उल्लेख आलाय, की "हे पुरुषोत्तम भगवान" असं म्हणतात ते. म्हणजे श्लोकामध्ये हा वाक्य आहे, की कर्म पुरुष किंग कर्म पुरुषोत्तम म्हणजे मला हे सांगा असं, की काय होतं त्यांचं असं. तर मग असं पुरुषोत्तम का म्हणतोय अर्जुन? तर हे आपण समजून घेऊया. म्हणजे पुरुषांच्या मध्ये उत्तम असे कोण आहेत? तर भगवंत आहेत. म्हणजे भगवंत कोण आहेत? आपल्याला बीज प्रदाता पिता आहेत. म्हणजे आपले सगळे जीवात्मा गर्भस्थ करायचं काम कोण करतात? भगवंत. आपल्या सगळ्यांची निर्मिती कोण करतात? भगवंत. म्हणजेच काय बीज ज्यांच्याकडून निर्माण होतं त्या व्यक्तीला म्हणजे त्यामध्ये त्यांना काय म्हणतो आपण? पुरुष म्हणजे वीर्य जे असतं ते थोडक्यात. मग ते म्हणजे वीर्यरूपी बीज तर म्हणजे वीर्याच्या स्वरूपाचे असतात. मग तसंच भगवंत कोण आहेत? तर बीज प्रदाते आपल्या सगळ्यांचे पिता आहेत. म्हणजे आपल्याला सगळ्यांना बीज देतात. म्हणून त्यांचा उल्लेख काय आहे? तर परम पुरुष, परम म्हणजे सर्वश्रेष्ठहून श्रेष्ठ असे जे म्हणजे त्याच्या पलीकडे आता काही शिल्लकच नाही असं. म्हणजे असं परम म्हणजे पुरुष कोण आहेत? तर भगवंत आहेत. आणि म्हणून मग ते जे म्हणजे असे आहेत म्हणजे तर सर्वश्रेष्ठ असे म्हणजे पुरुषांमध्ये उत्तम म्हणजे म्हणजे काय की द काय म्हणतात सगळ्यात म्हणजे सर्वश्रेष्ठ आणि उत्तम असं म्हणजे संतान निर्मिती ही भगवंतांकडून झाली म्हणजे आपण सगळे त्यांचे पुत्रवत आहोत आणि मग असं बीज प्रदाते पिता आपले भगवंत आहेत. म्हणून त्यांना काय म्हटले? पुरुषामध्ये उत्तम. असे कोण? तर पुरुषोत्तम म्हणजे असं. तर म्हणून त्यांना काय म्हटलं? पुरुषोत्तम असं ते म्हणतात आणि हे पुरुषोत्तम भगवंत असा उल्लेख करतात. मग आता हे मधुसूदन असं का म्हणतात? तर इथे आपण हा भाग समजून घेऊया, की मधुकैटभ नावाच्या राक्षसाला भगवंतांनी म्हणजे त्याचा वध केला होता. त्याला मारलं होतं. मग भगवंत हे अशा सगळ्या आपल्या ज्या मनात शंकारूपी म्हणजे असुर येतात किंवा राक्षस आहेत ह्यांना नष्ट करण्यासाठी नक्कीच भगवंतांशी सारखे म्हणजे भगवंतांशिवाय कोणी दुसरं सर्वश्रेष्ठ असू शकेल का? तर बिलकुलच नाही आणि म्हणून ह्या शंकरूपी असुरांचा नाश करण्यासाठी तो काय संबोधतो? तर मधुसूदन म्हणजे तर याचा अर्थ असा की अर्जुनाच्या मनात पुन्हा संभ्रमित म्हणजे जो संभ्रम निर्माण झाला, शंका निर्माण झाली आणि प्रश्न. तर ते कशासाठी म्हणजे भगवंतांनी हे त्याचं म्हणजे त्याची संभ्रमित अवस्था योगमायेने केली होती. हे नियोजनच होतं भगवंतांचं आणि त्या माध्यमातून येणारं जे घोर कलियुग आहे तिथे आपल्यासारखे जे बद्ध जीव आहेत तर आपल्यासारखे म्हणजे जे बद्ध जीवांना आता नारद मुनींनी पतितच म्हटलंय म्हणजे क्षुद्रातिशूद्र आपण म्हणजे इतके आपण प्रदूषित आहोत ह्या सगळ्या मायेच्या 3 गुणांच्यामुळे आणि कलियुगामध्ये इतका अधर्माचा भाग वाढलाय आणि इतकं पाप वाढलेलं आहे की तिथे म्हणजे अधर्माचं प्रमाण खूप म्हणजे जास्त आहे आणि धर्मतत्व हळूहळू ऱ्हासच होत चाललेत आणि म्हणून हा सगळा विचार करता पुढचा म्हणजे भगवंतांचं हे नियोजन आहे आपल्यासारख्या सामान्यांसाठी. मग त्यामुळे हे त्यांनी प्रश्न विचारलेत. मग हे सगळं आता आपण समजून घेऊया की म्हणजे भक्तीमध्ये युक्त झालेल्यांचं मृत्यूसमयी काय होतं? यज्ञाचा अधिपती कोण आहे? आणि या देवामध्ये तो कसा वास करतो? हे सगळं सगळं आपण आता जाणून घेऊया. आता आपण पुढचा श्लोक बघूया. मग आता इथे आपण समजून घेणार आहोत, की जरामरण मोक्षाय हा जो श्लोक आहे, तर ह्याच्यातून आपण समजून घेणार आहोत, की आता मृत्यूसमयी काय होतं? म्हणजे असं प्रत्येकाचं काय होत असतं मृत्यूसमयी? तर ह्याची साधारण आपल्याला ह्याच्यातून कल्पना येईल. पहा मी हा श्लोक वाचते. जरामरणमोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विद्दु कुलमध्यात्मकर्म चाखिलम् साधिभूतमिति दैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकाले च प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. तर हे जे 2 श्लोक आहेत, तर ह्याचे आपण अर्थ समजून घ्या म्हणजे आपल्याला समजेल आणि मग पुढच्या ज्या व्याख्या आहेत, तर त्या आपल्याला समजायला सोप्या जातील. तर इथे आता काय म्हटलंय, की म्हणजे प्रत्येकाच्या जो म्हणजे प्रत्येकासाठी जेव्हा म्हणजे ज्या समस्या आहेत, तर त्या कोणत्या आहेत? तर जरा, मृत्यू
जन्म आणि व्याधी म्हणजे ही दुःखे जी आहेत तर ती काय करतात आपल्या भौतिक शरीराला पीडा देत असतात बरं का. म्हणजे हे 7व्या अध्यायाच्या 29व्या श्लोकात आहेत. म्हणजे हा आपण संदर्भ घेऊन पुढचा अभ्यास करणार आहोत. हा भाग आपण थोडासा समजून घेऊया. मोबाईलवर थोडंसं मला बघायला त्रास होतोय, पाहायला. आपण हळू समजून घेऊया आणि एखादा काही श्लोक वाचताना चुकलं, माझ्याकडून चुका झाल्या तर आपण मला क्षमा करा, अशी विनंती आहे. तर इथे आपण पाहूया की जो आध्यात्मिक म्हणजे देह असतो ना, तर त्याला जन्म, मृत्यू किंवा जरा-व्याधी अशा समस्याच नसतात. मग याचा अर्थ काय? तर आपण जेव्हा भगवंताची भक्तिमय, प्रेममय सेवा करतो, तेव्हा काय होतं, की आपली शुद्धीकरणाची जी प्रक्रिया सुरू होते, तर त्याद्वारे आपला हा जो भौतिक म्हणजे समस्या असणारा जो देह असतो, की ज्याला जरा म्हणजे ज्याला ह्या सगळ्या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या समस्या आहेत. तर म्हणजे ह्या सगळ्या समस्येतून आपण मुक्त होतो. म्हणजे काय होतं, तर आध्यात्मिक आपल्याला देहाची प्राप्ती होते. म्हणजे आपण गुणातीत होतो. या प्रकृतीच्या 3 गुणांच्या पलीकडे जातो. आणि असा भक्त काय होतो, तर आध्यात्मिक देहाची प्राप्ती करून भगवंताचा पार्षद बनतो. जसे अर्जुन आहेत बघा पार्षद. आणि मग शाश्वत असा जो भक्तियोग आहे, तर त्यामध्ये म्हणजे तो परायण होतो आणि खऱ्या अर्थाने मुक्त होतो बरं का. म्हणजे आता ब्रह्म ही संकल्पना भक्तीमध्ये पण आहे बरं का. म्हणजे मनुष्यानं आपण ब्रह्म असल्याचं जाणलं पाहिजे. अहम ब्रह्मास्मी असं म्हणतात की नाही, म्हणजे काय, मीच तो आत्मा आहे असं त्याचा अर्थ आहे. पण आपल्यावर काय म्हणजे आपल्याला हे माहिती नाही, म्हणजे का तर आपल्याला विस्मरण झालंय भगवंतांशी जे आपलं असलेलं नातं आहे. आपण भौतिक प्रकृतीमध्ये येतो आणि मग आपण त्या इंद्रिय तृप्ती आणि आसक्तीमध्ये आपण रममाण झालेलो असतो. त्यामुळे आपण हे सगळं विसरून गेलेलो असतो. मग ह्या श्लोकात काय सांगितलंय, की जीवनविषयक जशी ब्रह्म संकल्पना आहे, तसं भक्तीमध्ये पण असते. जीवनविषयक संकल्पना म्हणजे आपल्या आत्म्याला, मीच तो आत्मा आहे. मी ब्रह्माला म्हणजे ब्रह्माचं मी भाग म्हणजे स्वरूप असणारा, म्हणजे आपण अंशात्मक भाग आहोत ना भगवंतांचा, म्हणून मीच तो ब्रह्म असं त्याचा अर्थ. अहम ब्रह्मास्मी म्हणजे असं जीवात्म्याविषयी वेदामध्ये सांगितलेलं आहे. मग म्हणजे ह्या श्लोकामधून आपल्याला काय शिकायचंय, तर शुद्ध जो भक्त असतो, तर तो जेव्हा म्हणजे असं शुद्ध भक्ती तून दिव्य स्तरावर स्थित होतो ना, तर त्याला काय म्हटलंय, की अशा दिव्य स्तरावर स्थित झालेला भक्त आणि जो भगवत भक्तीचे प्रयत्न करत असतो, भगवंताची भक्तिमय, प्रेममय सेवा करत असतो ना, तर या दिव्य क्रियांचं त्याला पूर्ण ज्ञान होतं आणि अशा दिव्य स्तरावर तो स्थित असेल, तर त्याला काय म्हणायचं, ब्रह्मस्तरावर स्थित झालाय. म्हणजे ह्यासाठी हा श्लोक अत्यंत महत्वाचा आहे बरं का. आणि मग अशा दिव्य स्तरावर स्थित म्हणजे झालेले जे भक्त असतात ना, तर ते पूर्ण कृष्ण भावना भरीत असतात आणि त्यांना भगवंतांच्या दिव्य सत्संगामध्येच ते आनंदी असतात. म्हणजे भगवंतांच्या भक्तिमय, प्रेममय सेवेमध्ये बरं का. मग जे असे देवतांचे उपासक आहेत, काल आपण अभ्यासलं ना, वेगवेगळ्या देवतांची उपासना करतात. मग त्यांना कधीच परमधामाची अशी प्राप्ती होत नाही बरं का. म्हणजे भगवंतांचं जे दिव्य धाम आहे तिथं भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा केल्यावरच आपल्याला प्राप्ती होते. म्हणजे त्या गोलोक वृंदावन म्हणतात. जे अल्पज्ञ किंवा अल्पज्ञानी असे जे व्यक्ती असतात किंवा तर त्यांना कधीच कृष्ण लोकाची प्राप्ती होत नाही. म्हणजे पण जे वास्तविकपणे म्हणजे भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात किंवा भगवंतांच्या अर्चविग्रहाची आराधना करण्याचे म्हणजे जे परायण झालेले आहेत किंवा जे भगवंतांच्यावर ध्यान करण्यात मग्न झालेले आहेत, म्हणजे असे जे लोक आहेत त्यांना म्हणजे निश्चितच भगवंतांची प्राप्ती होते किंवा भगवत धामाची प्राप्ती होते आणि त्यांना काय म्हणायचं, आध्यात्मिक स्तरावर ते स्थित होतात, त्याला म्हणायचं ब्रह्मस्तरावर स्थित आहे, तसं म्हटलं जातं भक्तीमध्ये. मग आता ह्या श्लोकाचा पुढच्या श्लोकाचा अर्थ आपण काय आहे तो समजून घेऊया. तर असे जे आहेत म्हणजे भक्त, तर त्यांना कशात आनंद असतो, तर त्यांनी भगवंतांना पूर्णपणे जाणण्याचं साठी ते काय करतात, प्रत्येक कर्म त्यांचं त्यांच्या संतुष्टीसाठी करतात, भगवंतांच्या संतुष्टीसाठी ते करत असतात. आणि मग असं कृष्ण भावनामुळे ते कर्म करत असल्यामुळं म्हणजे ते हे जाणतात की भगवंतच ह्या पूर्ण भौतिक सृष्टीचे म्हणजे संचालक आहेत किंवा नियंत्रक आहेत सर्व देवतांचे किंवा सर्व यज्ञांचे अधिष्ठाता कोण आहेत, तर भगवंत आहेत. आणि ते मृत्यू समयी सुद्धा म्हणजे भगवंतांच्या पवित्र मंत्राचं जप किंवा भगवंतांच्या विचारात त्यांच्या लीला कथा यांचं स्मरण करण्यातच ते म्हणजे रममाण असतात. मग असे जे असतात ते त्यांना म्हणजे
ते समयी सुद्धा भगवंतांचं नित्य म्हणजे स्मरण राहतं म्हणजे अशा कृष्ण भावनाभावित व्यक्तीला. आणि त्यामुळं त्यांची निष्ठा भगवंताच्या ठायी इतकी दृढ झालेली असते, की म्हणजे ते क्रमाक्रमाने म्हणजे अशा पद्धतीनं दिव्य स्तरावर कृष्ण भावनेमध्ये स्थित होत जातात. मग असे जे असतात ते भगवत धाम किंवा गोलोक वृंदावनची प्राप्ती करतात. पण आपलं काय होतं, आपण प्रकृतीच्या ह्या गुणांमध्ये म्हणजे स्वतःचं म्हणजे आपल्या स्वतः हे विसरून जातो. आणि त्याद्वारे हे विस्मरण झाल्यामुळे काय होतं, तर आपण ह्या प्रकृतीच्या 3 गुणांमध्ये बद्ध होतो. कारण आपलं भगवंताशी असलेलं नातंच विसरतं. म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे, की जो असा शुद्ध भक्त असतो, तर तो नेहमी प्रत्येक अवस्थेमध्ये श्रीकृष्णांचं गुणगान, कीर्तन करण्यातच मग्न असतो. आणि त्याला दृढ विश्वास असतो, की असं केल्यानंच सगळी उद्दिष्ट साध्य होतील जीवनातली. म्हणजे आपण पाहिलं की नाही, स्पिरिच्युअल स्तरावर जेव्हा एखादा निर्णय होतो किंवा एखाद्या गोष्टीत आपण दृढ होतो, तेव्हा आपोआपच सगळ्या स्तरावर ते फलदायी असतं. मग हे त्यानं जाणलेलं असतं आणि ह्यालाच काय म्हणतात, दृढ व्रत. अशा विश्वासाला दृढ व्रत म्हणतात. आणि भक्तियोग किंवा दिव्य प्रेमय सेवा आहे ना, तर त्याचा आरंभ अशा दृढ व्रतांनीच होतो. म्हणजे आपण म्हणतो ना, की म्हणजे सगळ्या शास्त्रांचा गाभा किंवा सार काय आहे, किंवा भगवद्गीतेचं म्हणजे भक्ती त्यातल्या 7व्या अध्यायापासून पुढच्यांसाठी किंवा 7व्या अध्यायाचं सार काय आहे, तर निश्चयात्मक आणि दृढ निश्चयानं भक्तिमय प्रेममय सेवेचा आरंभ. तर मग अशी जेव्हा आपण सेवा करायला लागतो, तेव्हा निश्चितच आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ होतो. आणि हेच भगवत भक्तीचं, भगवद्गीतेचं सार समजलं जातं. आता ह्याच्यामुळे आता पुढे काय शिकणार आहोत आपण, तर ते आता अभ्यासूया. तर त्याची पुढची स्लाइड घेऊया. हां. मग आता आपण हे आपल्याला समजलं, की आपण अशा पद्धतीनं दृढ निश्चयाने भगवत भक्ती किंवा भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करायला हवेत. मग ह्यासाठी आपण हे सगळं जाणणं आवश्यक आहे, की ब्रह्म म्हणजे काय? तर ब्रह्म म्हणजे आपण जीवात्मा, म्हणजे आपण शरीर नसून आत्मा आहोत, हे दुसऱ्या अध्यायात अभ्यासलं. मग जीव कसा आहे, तर अविनाशी म्हणजे काय, तर आपला आत्मा कसा आहे, तर नष्ट न होणारा अविनाशी. भगवंत अविनाशी आहेत, म्हणून आपण पण कसे अविनाशी आहोत. म्हणजे त्याचा जन्मही होत नाही, मृत्यू म्हणजे होत नाही. तर तो अविनाशी आहे, चिरंतन आहे, सनातन आहे. आणि कायम तो अस्तित्वात असतो. जसे भगवंत अस्तित्वात आहेत आणि त्यांचाच आपण अंश आहोत जीवात्मक. आपण चित्कण आहोत, त्यांचा आध्यात्मिक स्फुल्लिंग आहोत. म्हणून आपण आपला आत्मा कायम अस्तित्वात असतो आणि आपलं शरीर असतं, तर ते काय होतं, ते म्हणजे आत्मा आपल्या त्या शरीराचा प्रत्येक मृत्यूच्या वेळी एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. म्हणजे आपलं शरीर नाशिवंत आहेत आणि त्याला ह्या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या अवस्था आहेत. मग आता अध्यात्म म्हणजे काय? तर जीवाचा जो नित्य स्वभाव आहे, तर जीवाचा नित्य स्वभाव काय आहे? तर भगवंतांची भक्तिमय, प्रेममय सेवा करणे. मग हा जो अध्यात्माचा नित्य म्हणजे जीवाचा नित्य स्वभाव आहे. आणि तो काय आहे? आपल्या शरीराचा नियंत्रक सुद्धा आहे, हो की नाही? म्हणजे हा सुद्धा गुण आपल्यामध्ये भगवंतामुळे आहे बरं का. भगवंत काय सगळ्या सर्वोच्च ब्रह्मांड आणि ह्या सगळ्याचे म्हणजे जे काही आपल्याला दिसतं या भौतिक प्रकृतीपासून, सगळ्या जीवांपासून सगळ्याचे निर्माते पण आहेत, पालन पोषण करते आणि नियंत्रक आहेत, सर्वोच्च नियंत्रक आहेत. मग तसं आपण गुणांनी समान आहोत. त्यामुळे आपल्यामध्ये तो भगवंतांचा गुण आहे, की आपला जो आत्मा आहे, म्हणजे त्याला जीवात्मा म्हणतो आपण किंवा जीव म्हणतो, तर तो सुद्धा आपल्या या शरीराचं सगळं नियंत्रण करतं, की जे पंचमहातत्वांचं बनलंय, की जी भौतिक प्रकृती आपल्याला प्रदान करते, तिथे आपण जेव्हा येतो आणि तिच्याशी संयोग होतो तेव्हा. आणि म्हणून त्या आपल्या शरीराचा नियंत्रक कोण आहे? नियंत्रक असा कोण आहे? तर आत्मा आहे. हा पण भाग समजून मग त्याचा नित्य स्वभाव म्हणजे त्याचा गुणधर्म आहे. जसं भगवंतामध्ये गुण आहे, की या सगळ्याचं नियंत्रण करतात. तसंच आपण त्यांचे अंश आहोत, त्यांचे आपण पुत्र होत आहोत. म्हणून आपण पण आपल्या शरीराचं नियंत्रण करतो. का? तर कुठल्या शक्तीद्वारे? ती चेतना शक्ती किंवा जीवनशक्ती जी म्हणतात त्याद्वारे. म्हणजे आपण काय करतो, सगळ्या आपल्या हालचाली वगैरे सगळ्या आपल्या कृती, क्रिया करत असतो, हो की नाही? आपली सगळी कर्म करत असतो त्याद्वारे. किंवा आपली जी विकास होतो म्हणजे आपलं म्हणजे जो होत असतो टप्प्याटप्प्याने. आपण लहानपणी म्हणजे लहान असतो तेव्हा आपण बाळ असतो, मग नंतर कुमारावस्थेत येतो, त्यानंतर आपण मग त्यानंतर तरुणावस्थेत येतो, त्यानंतर पुढे आपण अ, म्हणजे गृहस्थ जीवनामध्ये येतो आणि त्यानंतर आपण थोडे-थोडे परिपक्व होतो, वृद्ध होऊन आपला मृत्यू होतो. मग ह्या सगळा विकास आणि हे सगळं कोणामुळे होतं? म्हणजे ऐकण्याची क्रिया, बोलण्याची क्रिया, हो की नाही? स्मरणशक्ती किंवा आपण जी बुद्धीने निर्णय घेतो, ह्या सगळ्या गोष्टी कोणामुळे घडतात? तर आपल्या ह्या आत्म्याद्वारे त्याचं नियंत्रण घडतं. म्हणून त्याला शरीराचा नियंत्रक म्हटलंय. म्हणजे एखादी व्यक्ती पहा, तिचा मृत्यू झाला तर आपण म्हणतो की नाही, ते गेले, ते देवाघरी गेले. म्हणजे कोण? तर तो आत्मा निघून जातो एक शरीर सोडून दुसऱ्या ठिकाणी म्हणजे दुसरं शरीर तो धारण करतो. किंवा आपल्याला पहा, कोणी विचारलं तर म्हणजे विचारलं आता समजा मी उदाहरण देते, की हेमलता माताजी कोण आहेत ह्यातल्या?
तर त्या कसं उत्तर देतील? आपण छातीकडे असा हात देतो ना, आपण आपल्या मी, मी असं सांगतो ना, की नाही की मला विचारलं डॉक्टर मुग्धा हेटरेकर कोण आहेत? खूप सारे जण तर हां, मी आहे. असं आपण बोट कुठे करतो किंवा हात दाखवतो मग मी इकडे इथे हृदयामध्ये परमात्मा जो असतो म्हणजे भगत तर असतातच, पण तिथे आपला हृदयामध्ये अ, आत्मा देखील आपला म्हणजे स्थित असतो आणि तो चित्रण आहे एक छोटासा म्हणजे केसांच्या अग्राचा म्हणजे एक 10,000वा भाग केला तर जितकं होईल तेवढ्याला आत्मा असतो आणि तो आपल्या हृदयामध्ये स्थित असतो आणि म्हणून आपण इकडे बोट दाखवतो म्हणजे आपलं किती नैसर्गिक म्हणजे हे स्पॉनियस असं उत्तर येतं पहा ह्याच्यावरून आपण हे आपण समजून घेतलं की आपला जो आत्मा आहे तो त्याचा नियंत्रक आहे मग आता सकाम कर किंवा फल दायी क्रियाकलाप त्याला म्हटले आपण जे करतो मग आता भौतिक प्रकृतीमध्ये आपण आलो की कसं की भौतिक प्रकृती आपल्याला म्हणजे एक निवासस्थान देते म्हणजे ते शरीर आणि त्या शरीरानुसार म्हणजे मला मनुष्याचं शरीर मिळेल मला एखाद्या पशुचं मिळेल माझे जे पूर्वकर्म असतील त्यानुसार हो की नाही म्हणजे जीवाला काय म्हणले तटस्थ शक्ती म्हणजे मार्जिनल एनर्जी म्हणले तर तो एक आध्यात्मिक म्हणजे प्रकृतीकडे कधी कधी आकर्षित होतो कधी कधी भौतिक प्रकृतीकडे मग भौतिक प्रकृतीकडे आकर्षित होतो म्हणजे काय इथं भौतिक प्रकृतीमध्ये आल्यावर ते जे शरीर मिळतं त्यानुसार तो जर इंद्रिय तृप्ती करू लागला आणि त्यानुसार जे कर्म करतो ते शरीर मिळाल्यामुळे वेगवेगळी मनुष्याचं शरीर मिळालं मनुष्यानुसार कर्म करेल देवतेचं मिळालं देवतेनुसार पशुचं मिळालं पशुनुसार मग ही जी कर्म करतो तर त्याला काय म्हणायचं तर कर्म किंवा सकाम कर्म असं म्हणायचं आणि समजा जर तो आध्यात्मिक प्रकृती म्हणजे आध्यात्मिक एखाद्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या सानिध्यात आला किंवा शुद्ध भक्तांच्या तर काय होतं तो भगवंतांशी विस्मरण झालेलं आपलं नातं जागृत करतो आणि त्याद्वारे तो हळूहळू कृष्ण भावनेमध्ये दृढ होतो भक्तिमय प्रेमय सेवा करू लागतो आणि मग जर अशा पद्धतीने भक्तिमय प्रेमय सेवा त्याच्याकडून होत गेली तर तो कृष्ण भावनेमध्ये उन्नत होतो दृढ होतो आणि दिव्य स्तरावर जर तो पोहोचला तर काय होतं त्याला शाश्वत अशा भगवत धामाची प्राप्ती होते भगवंतांची प्राप्ती होते म्हणजे त्याला आध्यात्मिक शरीर मिळतं तिथे आणि त्यामुळे तो या प्रकृतीच्या 3 गुणातून मुक्त होतो आणि असं जे आध्यात्मिक शरीर असतं तर त्याद्वारे तो भगवत धामामध्ये भगवंतांची भक्तिमय प्रेमय सेवा करत असतो आणि असं मुक्तात्मा म्हणून तो जीवन जगत असतो मग असा जो असतो त्याला पुन्हा कधीही इकडे जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये यावं लागत नाही म्हणजे हा जो प्रवास आहे सतत बर्थ अँड डेथ सायकल म्हणजे जन्म मृत्यूचा चक्र तर ह्याच्यात तो अडकून पडत नाही आणि वेगवेगळ्या योनीतून जो प्रवास होतो आत्म्याचा तसं त्याचं काहीच होत नाही तो ते शाश्वत देह मिळतो आणि तिथं तो भगवंताच्या दिव्य प्रेममय भक्तिमय सेवेमध्ये रममाण होतो पण मग आपल्याला जर विस्मरण असेल आणि झालेलं आणि आपण या भौतिक प्रकृतीमध्ये वेगवेगळे इंद्रिय तृप्ती आणि आसक्त होऊन कर्म केली तर काय होतं आपण मग ह्या वेगवेगळ्या आपली जी कर्म असतात त्या त्या जन्मातील त्यानुसार आपल्याला जन्म मृत्यूच्या ह्या चक्रामध्ये यावं आणि पूर्वकर्मानुसार आपल्याला तसे देह प्राप्त होतात आणि अशा 84 लक्ष योनीतून आपला प्रवास होतो आणि अशा पद्धतीने मग आपण ह्या भौतिक जंजाळामध्ये अडकून पडतो मग आता आपण पुढे बघूया की आता अधिभूत म्हणजे काय तर अधिभूत म्हणजे काय तर ते आपण आता समजून घेणार आहोत हा श्री भगवान म्हणाले माताजी हे अधिभूत आणि ह्या पुढे व्याख्या येणार आहेत फक्त मी एक एक लाईन सांगून घेते ती जला स्लाइड हा अधिभूत म्हणजे काय तर भगवंतांनी ही जी भौतिक प्रकृती निर्माण केली आहे तर तिला कसं आहे तर सगळ्या स्थिती आहेत म्हणजे तिला उत्पत्ती विकास प्रजनन किंवा ती कार्यान्वित होते आणि तिचा नंतर म्हणजे ती ऱ्हास पावते किंवा लय पावते तर ह्या ज्या आहेत स्थिती म्हणजे ज्या भौतिक प्रकृतीला म्हणजे तिची निर्मिती होते त्यानंतर तिचा विकास होतो आणि त्यानंतर ती ऱ्हास होते मग ह्याला म्हणायचं अधिभूत असं मग अधिदेव म्हणजे सर्वोच्च देवता म्हणजे भगवंतांनी हे सर्व देवदेवतांना ग्रह गोल ताऱ्यांना आपल्या नियंत्रक अशी जी त्यांची शक्ती आहे म्हणजे तर तिच्या विस्ताराने असं सर्व पद्धतीने धारण जे केलेलं आहे तर त्या भगवंतांच्या अशा विराट रूपाला काय म्हटलंय तर आधी दैव असं म्हटलंय बरं का आणि आधी यज्ञ म्हणजे काय तर भगवंत जे आहेत तर सर्व त्यागाचे आनंद घेणारे म्हणजे आपण यज्ञ कोणासाठी करतो तर भगवंतांच्या संतुष्टीसाठी विष्णूच्या संतुष्टीसाठी म्हणून यज्ञाचा भोगता कोण तर भगवंत म्हणून म्हणजेच ते परमात्मा स्वरूप आहे म्हणून त्यांना काय म्हणायचं आधियज्ञ मग आधियज्ञ कुठे राहतो तर सर्वांच्या हृदयात जसं मी आता सांगितलं आपल्या हृदयामध्ये
असतात आणि आपला आत्माही तिथेच असतो. म्हणजे म्हणजे अशा पद्धतीने आपल्या हृदयामध्ये परमात्मा स्वरूपात भगवंत राहत असतात. मग हे 15व्या अध्यायाच्या 15व्या श्लोकात येणार आहे बरं का. हा श्लोकच आहे, भगवंतांनी स्वतः आपल्याला सांगितलाय तो. मग मृत्यूच्या वेळी कृष्णांचे स्मरण कसे करावे? तर आयुष्यभर स्मरणाचा सराव करा. म्हणजे स्मरण भक्तीचं किती महत्व आहे पहा. म्हणजे परीक्षेच्या आपण दिवशी अभ्यास करून चालेल का हो? म्हणजे आपल्याला येईल का उत्तर लिहायला? बिलकुल नाही येणार, हो की नाही? म्हणून आपण काय करतो, आधीपासून सराव करतो, मग आपल्याला येतं, हो की नाही? मग तसंच आहे अगदी. किंवा आपण कार शिकायला सुरुवात केली तर आपल्याला लगेच येईल का? आपण सराव केल्यावरच आपल्याला कार चांगल्या पद्धतीने चालवता येईल. मग अगदी तसंच आहे. म्हणजे तर यासाठी आपण आयुष्यभर काय केलं पाहिजे, भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप केला पाहिजे. तेव्हा आपल्या तोंडी आपण जेव्हा आपल्या मृत्यू असं म्हणजे जवळ येईल किंवा आपण मृत्यूशय्यावर असू, तेव्हा आपल्या तोंडी भगवंतांचं पवित्र नाम येईल. आता आपण पुढे जाऊया. हां. मग आता आपण हे समजून घेऊया, की म्हणजे भगवान म्हणाले, "अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म म्हणतात. जीवाच्या प्राकृत देहात उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म." म्हणजे आता ते चित्रात दाखवले पहा, की वेगवेगळ्या योनी किंवा शरीरं मिळतात. ही कशामुळे मिळतात? तर आपण अशा पद्धतीची जी वेगवेगळी या भौतिक प्रकृतीमध्ये येतो. प्राकृत म्हणजे भौतिक देहास कारणीभूत असणारी जी कर्म म्हणजे पूर्वकर्मानुसार आपल्याला देह मिळतो. कुणाला कुत्र्याचं मिळेल, कुणाला डुकराचं मिळेल, कुणाला मनुष्याचं मिळेल. अशा पद्धतीने कोणाला देवतेचं शरीर मिळेल, कोण शुद्ध भक्त, भक्तिपरायण फॅमिलीमध्ये म्हणजे कुटुंबामध्ये तो भगवत भक्त बनेल. असे वेगवेगळे कोणी राजा होईल, कोणाला गजेंद्रचं शरीर मिळेल. असं म्हणजे जे वेगवेगळं आहे. कोण भगवंतांचे पार्षद म्हणून येतील. मग हे कशामुळे असतं तर पूर्वकर्मानुसार. मग इथे आपण समजून घेऊया. म्हणजे की आपण जे वेगवेगळे कर्म करतो त्यानुसार आपल्याला शरीर मिळतो, की जसं आपण अभ्यासलं म्हणजे की आपण जी सकाम कर्म म्हणजे इंद्रिय तृप्तीसाठी म्हणजे आता हे मांसाहार आपण करतो तर ते निषिद्ध मानलंय शास्त्रांनी. त्याला काय म्हणतात विकर्म म्हटलंय. म्हणजे विकर्म काय तर शास्त्रांनी जे निषिद्ध किंवा जे शास्त्रसंमत नाही ते किंवा गृहस्थाश्रमामध्ये म्हणजे आपल्या ज्या पत्नी आहेत त्या सोडून इतर कोणत्याही स्त्रीशी संग करणं हे निषिद्ध मानलंय शास्त्राने किंवा आपल्या शरीराची काय पाहिजे म्हणजे स्वच्छता म्हणजे काय की आपण म्हणजे धूम्रपान किंवा अल्कोहोल यासारखे पदार्थांचं सेवन किंवा व्यसनाधीनता यापासून दूर राहायला पाहिजे म्हणजे आपण करू नये किंवा आपल्याला म्हणजे काय केलं पाहिजे तर आपल्याला सर्व प्राणीमात्रावर दया किंवा त्यांच्याविषयी करुणा वाटली पाहिजे म्हणून आपण मांसाहार करू नये. मग हे जे 4 तत्व आहेत तर म्हणजे तर ही रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स म्हणतात त्याला किंवा 4 तत्व म्हणजे कोणती? तर म्हणजे शुचिता किंवा शौच म्हणजे काय आपण स्वच्छता ठेवली पाहिजे शरीराची. अशा पद्धतीनं कुठल्याही अल्कोहोल, मद्यपानाचं सेवन केलं नाही पाहिजे. त्यानंतर मांसाहार करू नये म्हणजे प्राण्याविषयी दया वाटली पाहिजे, करुणा, दया किंवा सहानुभूती. त्यानंतर आपण कोणत्याही आपल्या पत्नी सोडून गृहस्थाश्रमामध्ये असे म्हणजे अ, अवैध अवैध संबंध ठेवू नयेत. तर ह्याचा अर्थ काय ही तपस्या आहे एक प्रकारची आणि आपण अर्थार्जन जे करत असतो ते अत्यंत प्रामाणिक मार्गाने करावं किंवा प्रामाणिक स्त्रोतातून ते आपलं अर्थार्जन व्हावं. याचा अर्थ काय तर आपण जुगार किंवा अशा म्हणजे अवैध मार्गाने कुठले पैसे मिळवू नयेत. म्हणजे ही जी 4 तत्व आहेत, तर ही धर्मतत्व म्हटली जातात. म्हणजे धर्मसंमत आहेत. मग ह्याच्या म्हणजे हे जो हे ज्याच्याकडून पाळली जात नाहीत, तर ते शास्त्रानुसार म्हणजे ते शास्त्रसंमत म्हणजे आचरण नसतं आणि म्हणून त्याने काय म्हटलंय विकर्म म्हटलंय आणि मग जे कर्म म्हणजे काय तर आपण इंद्रिय तृप्तीसाठी जी वेगवेगळ्या भौतिक प्रकृतीमध्ये भौतिक देह आपल्याला प्राप्त होतो त्यानुसार जी कर्म करतो ते म्हणजे सकाम कर्म किंवा कर्म म्हटले आणि अकर्म म्हणजे काय आपण अभ्यासलं की आपण ज्ञानाने भगवंतांचं स्वरूप जाणून घेतो आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करायला लागतो तेव्हा त्याला काय म्हणायचं अकर्म म्हणजे भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करतो मग ते ज्ञानयुक्त कर्म होतं किंवा आपण भक्तिमय प्रेममय सेवा करतो तेव्हा ते काय होतं भक्तियुक्त कर्म म्हणजेच ते काय होतं ज्याचं पापही नाही आणि पुण्य नाही म्हणजे कुठलंच फळ मिळत नाही फलदायी प्रक्रिया मग त्याला काय म्हणायचं भक्तियुक्त अकर्म म्हणजे ते भक्तिमय प्रेममय सेवेमुळे निर्माण होतं म्हणजेच ते म्हणजे
ते त्यालाच काय म्हणतात, कृष्ण भावनाभावित कर्म किंवा आध्यात्मिक कर्म किंवा कृष्ण कर्म किंवा आपल्याला समजण्यासाठी त्याला काय म्हणायचं, भक्ती आणि भक्तिमय प्रेममय सेवेमुळे जे घडतं, आपण कृष्णाच्या संतुष्टीसाठी कार्य करतो ते अकर्म जे घडतं, म्हणजे असं भक्तियुक्त कर्मामुळं ते अकर्म मध्ये त्याचं रूपांतरण होतं. त्याला म्हणायचं कृष्ण भावनाभावित कर्म किंवा ज्ञानयुक्त अकर्म किंवा भक्तियुक्त कर्म असं म्हणायचं त्याला. तर हा भाग आता आपल्याला स्पष्ट झाला असेल. आता आपण पुढे जाऊ. हां. आता आपण अभ्यासलं की देहभूतावर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र, सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आता मी जसं सांगितलं तसं. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ, यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हटले. म्हणजे प्रत्येक आपण यज्ञ म्हणजे प्रत्येक कर्म आपण जे करतो समर्पित कृती ती भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी करतो, हो की नाही? आणि म्हणून त्याला काय म्हटलंय, यज्ञ असं म्हटलंय. मग हा यज्ञाचा अधिष्ठाता कोणाला अर्पण करतो, तर यज्ञकुंडाचा मुख म्हणजे भगवान श्रीकृष्ण स्वतः आहेत किंवा विष्णू रूप आपल्या ब्रह्मांडासाठी. आणि म्हणून यज्ञाचा अधिष्ठाता कोण आहेत, तर भगवंत स्वतः आहेत. आणि ते कोण आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान. आणि मग आपल्या म्हणजे आपल्यासाठी आपल्या ब्रह्मांडामध्ये प्रत्येक योनीमध्ये प्रत्येक शरीरामध्ये चराचरात भगवंत अगदी अणुच्या अंतरात कसे असतात, तर परमात्मा स्वरूपात म्हणजे चतुर्भुज विष्णू स्वरूपात असतात. आणि मग त्याला काय म्हटले, परमात्मा रूपाने मी देहधारी जीवामध्ये पुरुषोत्तम भगवान म्हणून वास करतो. म्हणजे पहा, हे आपली भौतिक सृष्टी कशी परिवर्तनशील आहे त्याचं उदाहरण दिलंय. म्हणजे हा सुरवंट आहे, त्याच्यानंतर त्याचा कीटकामध्ये रूपांतरण होतं आणि नंतर फुलपाखरामध्ये आणि नंतर फुलपाखरू होऊन त्याचं जीवनक्रम संपला की त्याचा मृत्यू होतो. अशी भौतिक प्रकृती आहे ती परिवर्तनशील आहे. आणि म्हणून त्याला काय म्हटलंय, अधिभूत असं म्हटलंय. अशा पद्धतीने आपण हा भाग समजून घेतला. मग इथे आपण हे समजून घ्यायला हवं की जरी भौतिक प्रकृती ही परिवर्तनशील असली तरी सुद्धा जसा आकाशामध्ये मेघ येतो आणि म्हणजे पावसाळ्यामध्ये आणि मग त्यानंतर पुन्हा पावसाळा संपला की तो निघून जातो. तसं भौतिक प्रकृती असते ती प्रत्येक वेळी भगवंतान जेव्हा निर्माण करतात म्हणजे हे चक्र सुरूच राहतं. निर्माण करतात तेव्हा त्याची निर्मिती होते, नंतर कार्यान्वित होते, नष्ट होते. असं हे चक्र सुरूच राहतं. म्हणून ती कशी आहे, शाश्वत आहे. जरी परिवर्तनशील असली तरी शाश्वत आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता आपण पुढे जाऊ. हां. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति समद्भावं यान्ति नास्तत्र संशय. आणि जो मृत्यूसमयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो. यात मुळीच शंका नाही. म्हणजे काय, की जो मृत्यूसमयी माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो आणि लगेचच माझ्या स्वभावाला म्हणजे काय, की भगवंताची प्राप्ती करतो म्हणजेच काय, भगवत धामाची प्राप्ती करतो यात मुळीच शंका नाही. म्हणजेच काय, की आपण जर सतत आयुष्यभर भगवंतांचं स्मरण करायचा सराव केला, तर निश्चितच काय होईल, की जेव्हा आपल्या मृत्यूची वेळ येईल, म्हणजे आपण कशा अवस्थेत असू माहिती नाही. म्हणजे आपण तर आपल्याला म्हणजे बोलता येत नसेल किंवा आपण म्हणजे खूप असे म्हणजे दीर्घ आजाराने असे ग्रासलेले असू, म्हणजे कुठलीही परिस्थिती असेल, हो की नाही? तर त्यावेळेला जेव्हा त्याग करत असतो, तेव्हा जर आपण भगवंतांचं स्मरण केलं, म्हणजे स्मरण भक्तीचं महत्त्व किती आहे पहा. म्हणजे आपण आत्तापासून जेव्हा सतत भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप करू, तेव्हा आपल्याला ते स्मरण होईल, हो की नाही? मग त्याग करताना जो अशा पद्धतीने स्मरण करतो, त्यांना नक्कीच भगवत धामाची प्राप्ती होते, असा याचा अर्थ होतो. मग ते इथं चित्रात दाखवले पहा. भीष्म पितामह आहेत. मग ते जेव्हा मृत्यूशय्यावर होते, म्हणजे बाणांच्या शय्येवर ते पडले होते, तेव्हा म्हणजे अर्जुनाने त्यांना म्हणजे जे भरपूर बाणांनी घायाळ केलं होतं आणि मग त्यांच्यासाठी ते म्हणजे बाणांची शय्या पण निर्माण केली होती. मग तेव्हा समोर त्यांचे भगवान श्रीकृष्ण होते. ते जाणत होते भगवंतांना की हे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि मग त्यांची स्तुती करून आणि त्यांच्या वेगळ्या कथा, लीलांचं स्मरण करत त्यांचं रूप समोर पाहत म्हणजे केवढं मोठं भाग्य आहे पहा. म्हणजे त्यांचं महाजनांमध्ये गणना केली जाते भीष्म पितामहाची. मग अशा म्हणजे अशा भगवंतांच्या विषयी त्यांनी जी स्तुती समनं रचलीत ना,
तर त्यालाच विष्णू सहस्त्रनाम म्हणतात. महाभारताच्या शांती पर्वामध्ये ते वर्णन आहे, म्हणजे विष्णू सहस्त्रनाम आहे. तर अशा पद्धतीने हळू त्यांनी म्हणजे स्तुती करत कथा भगवंतांच्या ह्याचं स्मरण करत भगवंताचं सुंदर श्याम सुंदर मूळ दिव्य रूपात आहेत पहा ते प्रकट होतात ना मनुष्य अवतारात, त्यांचे म्हणजे त्याचं दर्शन घेत त्यांनी आपला मृत्यू कवटाळला. म्हणजे पहा किती सुंदर मरण म्हणजे असं. तर म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा आपण स्मरण करतो तेव्हा निश्चितच आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होते. आता आपण पुढे जाऊ. हा, मग इथे हा श्लोक जो आहे हा युधिष्ठिर महाराजांनी म्हणजे हा ह्याच्या मागे एक गोष्ट आहे. म्हणजे हा जो श्लोक आहे तर हा युधिष्ठिर महाराज जे आहेत तर त्यांच्या तोंडी हा श्लोक आहे. तर ही एक गोष्ट आहे बरं का. म्हणजे एकदा काय होतं, जेव्हा हे वनवासात गेलेले असतात म्हणजे युधिष्ठिर आणि हे सगळे 5 पांडव, तर तेव्हा मग ते एका तळ्याशेजारी पाणी प्यायला जातात बरं का. मग युधिष्ठिर असतात तर ते काय म्हणतात, की भरपूर तहान लागली तर मग एक-एक जण पाणी प्यायला जातात. मग पहिल्यांदा म्हणजे अर्जुन जातो. मग तेव्हा ते जातात. तर तिथे म्हणजे ती वेळ असते ती यक्षांची पाणी प्यायची वेळ असते त्यावेळेला. मग तेव्हा ते तिथे जातात तेव्हा त्यांचं युद्ध होतं त्याचं आणि मग तिथे म्हणजे तो बेशुद्ध अवस्थेत पडतो म्हणजे. मग त्यानंतर अजून बराच वेळ का नाही आला अर्जुन म्हणून दुसरे म्हणजे दुसरा भीम जातात. मग त्यांचं पण असंच होतं. मग तिथे म्हणजे त्यांना पण ते पण बेशुद्ध अवस्थेत पडतात असं. म्हणजे मग त्यानंतर नकुल सहदेव जातात. तर त्यांचं पण असंच म्हणजे एवढे सगळे गेले आणि परत का नाही आले? म्हणून मग युधिष्ठिर महाराज बघायला जातात तिथे. मग त्यांना दिसतं की ते बेशुद्ध अवस्थेत पडलेले आहेत. मग हे कृत्य कोणी केलं? असं ते मोठ्याने उद्गार काढून विचारतात. मग त्या झाडावर यक्ष जो बसलेला असतो तो सांगतो, की आमची इथे पाणी पिण्याची वेळ असताना इथे मनुष्य लोक येऊ शकत नाहीत. आणि मग त्यांनी ऐकलं नाही आमचं म्हणजे आणि मग त्यामुळं मी त्यांना म्हणजे मला त्यांच्याशी युद्ध करावं लागलं आणि मग त्यामुळे ते घायाळून बेशुद्ध पडले तसं. मग युधिष्ठिर महाराज काय म्हणतात, की तुम्ही असं काहीतरी करा, की हे सगळे शुद्धीवर येतील आणि ह्यासाठी तुम्ही माझ्यावर कृपा करा, अशी प्रार्थना करतात. कारण ते धर्मराज आहेत ना, म्हणजे धर्मराज यामध्ये ह्याचे ते पुत्र आहेत. मग त्यावेळेला म्हणजे त्यांच्या कृपेमुळे ते पुत्र म्हणून कुंती मातांना प्राप्त झाले. मग त्यामुळं युधिष्ठिर महाराज जेव्हा प्रार्थना करतात त्यांना, त्या यक्षांना, तेव्हा ते काय म्हणतात, "तुला मी 5 प्रश्न विचारतो. त्यांची जर उत्तरं दिलीस तर मी निश्चित तुझ्या भावांना पुन्हा पूर्ववत करेन." मग ठीक आहे म्हणतात ते. मग उत्तर देतात. मग त्यातला शेवटचा प्रश्न काय विचारतात ते, की हजारो आणि शेकडो असे म्हणजे इथं लिहिलंय जसं, की शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात आणि असा एक मूर्ख प्राणी स्वतःला म्हणजे मृत समजतो आणि तरीही मृत्यूची तयारी करत नाही. म्हणजे तर ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. म्हणजे काय, की ते म्हणतात म्हणजे यक्ष प्रश्न विचारतात त्यांना, की जगातली सर्वात अद्भुत आणि अशी चकित करणारी गोष्ट कोणती आहे सांगा बघू? असं विचारतात. म्हटल्यावर ते हेच उत्तर देतात युधिष्ठिर महाराज, की हजारो लाखो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात. म्हणजे मृत्यू होतो त्यांचा. पण मनुष्य नावाचा एक जो मूर्ख प्राणी आहे त्याला असं म्हणजे आपल्याला मृत्यू कधीतरी येणार आहे असं तो म्हणजे स्वतःला समजतच नाही, मृत समजत नाही म्हणजे आपल्याला मृत्यू येणार आहे किंवा आपण मृत होऊ शकतो, आपलं शरीर नष्ट होणार आहे असं तो कधी समजतच नाही. त्याला वाटतं आपण हे शरीर म्हणजे आपण अमरच आहोत मिळाले म्हणजे अजरामर असं वाटतं किंवा माझी कुटुंब रक्षण करेल माझं किंवा समाज रक्षण म्हणजे मध्ये माझं बायका मुलं माझं रक्षण करतील असं वाटतं किंवा बायका मुलांचं रक्षण करायला मी समर्थ आहे असं वाटतं. म्हणजे कुटुंबाविषयी आसक्ती असल्यामुळे मनुष्य अशा आसक्तीमध्ये गुंतून राहतो आणि त्यामुळे त्या मृत्यूची तयारीच करत नाही. आणि त्यामुळे मग पुन्हा-पुन्हा ह्या जन्म-मृत्यूच्या जंजाळात तो अडकतो आणि येत राहतो. हीच सगळ्यात जगातली अद्भुत गोष्ट आहे असं ते उत्तर देतात आणि त्यामध्ये यक्ष महाराज खुश होतात आणि मग ते प्रसन्न होऊन त्या सगळ्यांना पुन्हा शुद्ध म्हणजे म्हणजे त्यांना पूर्ववत करतात. म्हणजे त्यांची शुद्ध जी हरपली असते ते पुन्हा म्हणजे पुन्हा पूर्वस्थितीला येतात. म्हणजे ह्याच्यावरनं आपण काय समजायचं, की अशा पद्धतीने म्हणजे मनुष्य हा या भौतिक प्रकृतीमध्ये त्याला इतकं म्हणजे भगवंताशी आपल्या असलेल्या संबंधाचं विस्मरण झालेलं असतं, की त्याला वाटतं, की म्हणजे मीच सर्व आहे किंवा मी ह्या सृष्टीचा उपभोक्ता आहे आणि माझ्यासाठीच म्हणजे ही भौतिक प्रकृती निर्माण केली आहे. याचा मीच नियंत्रक आहे. म्हणजे स्वामित्व गाजवण्याची वृत्ती आणि नियंत्रण करण्याची वृत्ती त्याच्यामध्ये असते आणि त्याद्वारे तो काय करत असतो, म्हणजे पूर्णपणे ह्या सगळ्या म्हणजे सकाम इच्छामध्ये तो गुंतलेला असतो इंद्रिय तृप्तीमध्ये आणि त्यामुळे तो ह्या सगळ्या गोष्टी
जर त्याला विस्मरण होतं, की आपलं मानवी जीवनाचं ध्येय आहे भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करणे आणि आपण भगवंतांचे नित्य दास आहोत. आपण भगवंतांचे नित्य दास तर आहोतच, पण आपले भगवंत शाश्वत स्वामी आहेत आणि हे सगळं विसरून आपण खरं तर आपला देह भगवंत सेवेमध्ये म्हणजे आपण तो कामी लावला पाहिजे. पण हे सोडून आपण काय करतो, तर ह्या सगळ्या इंद्रिय तृप्तीमध्ये, आसक्तीमध्ये अडकून पडतो. मग हीच सगळ्यात सर्वात अद्भुत गोष्ट आहे. असं युधिष्ठिर महाराज सांगतात. मग ह्याच्यावरून आपण शिकायचं म्हणजे आपण हे विस्मरण झालेलं नातं कसं जागृत करू ह्याचे प्रयत्न केले पाहिजेत आणि ह्यासाठी महत्वाचा टप्पा म्हणजे काय स्मरण भक्ती. आता आपण त्याचं महत्व पाहणार. आता आपण पुढे जाऊ. आता हे पुढची स्लाइड घेऊया. हा हा. यं यं वापि स्मरन् भावं त्यजन्ते कलेवरं तं तं वैति कौन्तेय सदा तद्भाव भाविता. हे कौंतेय आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाचे तो निस्संदेह प्राप्ती करतो. म्हणजे काय की आपण जेव्हा आपला मृत्यू होत असतो तेव्हा आपण ज्या देहाचा त्याग करतो म्हणजे करत असतो ज्यावेळी त्यावेळेला म्हणजे आपण ज्या म्हणजे स्थितीत असतो म्हणजे एखाद्या देहाचा त्याग करत असताना आपण ज्या भावाचं स्मरण करत असतो किंवा ज्या विचारांचं चिंतन किंवा जे विचार आपल्या मनामध्ये सुरू असतात त्याला म्हटले त्या त्या भावाची आपण निसंदेह प्राप्ती करतो. म्हणजे काय आपण ही भरत महाराजांची गोष्ट अभ्यासली होती की भरत महाराज जे होते त्यांनी संन्यास घेतला होता आणि ते मग गेले अरण्यामध्ये आणि तिथे त्यांनी आपलं यज्ञ करायला सुरुवात केली आणि शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करायला सुरुवात केली. पण काय झालं त्यांनी ते पाहिलं की हरणीचं म्हणजे हरिणी एका नदीत तिने उडी घेतली आणि वाघापासून तिने स्वतःचा बचाव केला. पण ती गर्भिणी होती आणि त्यामुळे तिला एक पाडस झाला आणि तिचा मृत्यू झाला. मग त्या पाडसाला त्यांनी नदीत उडी टाकून वाचवलं आणि मग त्याचा ते सांभाळ करायला लागले. आणि त्याच्याविषयी त्याला प्रचंड आसक्ती भरत महाराजांना निर्माण झाली आणि त्यामुळे काय झालं की त्यांनी म्हणजे त्यांची जेव्हा मृत्यू समय आला तेव्हा पण त्यांच्या मनात त्या फारसाचं काय होईल त्याचा जंगली प्राणी हल्ला नाही ना करतील त्याला श्वापद खाऊन नाही ना टाकतील मग त्याला माझ्याशिवाय कोण अन्न भरवेल असं मनात विचार मग त्यामुळे त्याला पुढचा जो शरीर आहे भरत महाराजांना ते कशाचं मिळालं हरणाचं मिळालं म्हणजेच काय आपण मृत्यूच्या वेळी ज्या भावाचं स्मरण करतो तर त्या त्या भावाची निस्संदेह प्राप्ती होते मग असं जर असेल तर मृत्यूच्या वेळी आपण जर भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप केला भगवंतांच्या श्याम सुंदर रूपाचं स्मरण केलं तर का नाही आपल्याला भगवंत धामाची प्राप्ती होणार हो की नाही आणि म्हणून आपण काय करायला पाहिजे भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप केला पाहिजे आणि अगदी निसंदेह तो देह म्हणजे भगवंतांसारखा आध्यात्मिक देह जर आपल्याला मिळणार असेल तर निश्चितच आपण पण अगदी आजपासून म्हणजे अगदी क्षणाचाही विलंब न लावता जेवढा शक्य आहे तेवढा भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप सराव सुरू करूया म्हणजे आपल्याला आठवेल आपल्या मृत्यू समय हो की नाही आणि आपण हे आता छान समजून घेतलं या श्लोकातून तर आता आपण पुढचा श्लोक अभ्यासूया. हा ही गोष्टीतली चित्र आहेत आपण ही अभ्यासली होती आधी पण मग त्याची पुढच्या स्लाइड्स घेऊया. हा तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरयुध्य च मयि अर्पितमनो बुद्धिर्मामेवेश्यस्य संशया. हे अर्जुना तू सदैव माझे स्मरण करीत राहा आणि त्याच वेळी आपल्या युद्धरूपी स्वधर्माचे आचरण करीत राहा. म्हणजे काय की अर्जुनाला भगवंत असं सांगतायत की तू तुझं म्हणजे माझं तू स्मरण कर म्हणजेच काय की म्हणजे माझ्या जे श्याम सुंदर रूप आहे तर त्याचं तू ध्यान कर किंवा माझ्या रूपाचाच तू विचार कर म्हणजेच काय माझ्या श्याम सुंदर रूपाचं तू स्मरण कर की जे नित्य आहे आणि त्याच वेळी तू काय कर की युद्धाचं विहित कर्तव्य पार पाड म्हणजे भगवंत कुठेही आपल्याला सांगत नाहीत पहा की सांसारिक कर्म आपण त्याचा त्याग केला पाहिजे असं कधीच सांगत नाहीत किंवा उद्योगांचा आपले जे व्यवसाय उद्योग किंवा नोकरी आहे म्हणजे आपली जी विहित कर्म आहे त्याचा त्याग करायला सांगत नाही तर ते काय म्हणतात की तू तुझं जी सांसारिक कर्म आहे ती म्हणजे जी विहित कर्म आहे
आहेत आपली, ती करत असतानाच हरे कृष्ण महामंत्राचा आपण जप करू शकतो. श्रीकृष्णांचे स्मरण मग तसं तू कर, माझं स्मरण कर. हां, आणि माझ्या श्यामसुंदर रूपाचं स्मरण कर आणि आणि तू तुझं जे विहित कर्तव्य आहे म्हणजे काय, तर तू युद्ध केलं पाहिजे. तर त्यासाठी म्हणजे तुझं कार्य जे आहे म्हणजे प्रत्येक कृती आहे ते मला समर्पित कर तुझं कार्य आणि तुझं मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर कर. म्हणजेच काय, की भगवंतांच्या संतुष्टीसाठी तुझं कर्म कर आणि ते तुझं कर्म कुठलं आहे? विहित कर्तव्य किंवा कर्म काय आहे? तर ते म्हणजे युद्ध करणे आणि यासाठी तू युद्धासाठी म्हणजे उठ, उभा राहा. दृढ निश्चयाने तू युद्धामध्ये लढ किंवा युद्धासाठी म्हणजे तू निर्णय घे किंवा युद्ध करायला तू उभा राहा आणि त्याद्वारे तू काय कर, तुझं युद्धाचं हे तसं तर तुझं मन बुद्धी माझ्यावर स्थिर कर. त्यामुळे निःसंशय म्हणजे अगदी कसाही किंतपर्यंत न बाळगता अगदी नक्की तुला माझीपर्यंत म्हणजे काय झालं, माझ्या संधीचं डार तुझी बुद्धिमन माझ्या ठायी स्थिर कर. आणि असं करून भगवंतांच्या पवित्र नामात की नक्कीच सारख्या सामान्य माणसाला म्हणजे भगवंतांचं पवित्र मंत्राचं संकीर्तन, त्यांच्या पवित्र मंत्राचा जप करून त्या रामसुंदर रूपाचं स्मरण करून नक्कीच आपल्यासारख्या सामान्य माणसाला सर्वोच्च लोक म्हणजे कृष्ण लोकाची प्राप्ती होऊ शकेल म्हणजे भगवानाची प्राप्ती होऊ शकेल. तर बघते यातून काय त्या अर्जुनाला इथे उपदेश आहे की सांसारिक आपण जी आपल्यासारखी लोक आहेत ती घडून गेली असतात कर्म करण्यात. मग तसंच अर्जुनाचं झालंय की कर्म करण्यात म्हणजे ती कर्म करण्यात आपण घडून गेलेलो असतो. तसं अर्जुनाची मायेने त्याची ती मोहित करून ठेवली. त्यामुळं स्वतःला कर्ता मानतो आणि त्याला ह्या भौतिक म्हणजे आसक्ती निर्माण झाल्यात म्हणजे त्याचे देह संबंधी आहेत हे सगळे. तर म्हणजे भीष्म पितामह किंवा हे बंधू म्हणजे सगळे आणि मग त्यामुळे वाटतंय की हे माझं कुटुंब आहे आणि हे नष्ट होईल मग गुरुहत्येचं पाप होतील म्हणजे हे सगळं काय तर त्याच्या आसक्ती आहे कशा आणि त्यामुळे अहिंसक बनतोय किंवा त्याला युद्ध करायचं नाही यासाठी काय म्हणतात की तू सदैव म्हणजे तुझं विहित कर्म आहे तर ते कर आणि त्यासाठी म्हणजे काय कर की ते करत असताना माझा विचार म्हणजे तुझं मन आणि बुद्धी ते माझ्यावर स्थिर आणि माझ्या आनंदासाठी तू ते कर्ज फळ मला कर तेव्हा काय होईल निश्चितच तुला माझी प्राप्ती होईल भगवत धामाची प्राप्ती होईल. जसे प्रल्हाद महाराज होते त्यांनी काय केलं की त्यांची भक्तीची सुरुवात मातेच्या गर्भात असल्यापासूनच सुरू झाली पहा. नारद मुनी ज्या कृष्ण कथा करायचे तर त्यांची जी आई आहे कयादू ते त्यांच्याकडे होती. तर त्यामुळे ते गर्भामध्ये जेव्हा होते आईच्या पोटामध्ये तर त्यावेळेला त्यांनी अशा सगळ्या कृष्ण कथा ऐकल्या. त्यामध्ये म्हणजे जन्माआधीपासूनच त्यांची भक्ती सुरू झाली पहा केवढं मोठं भाग्य ना. मग ते जेव्हा गुरुकुलमध्ये गेले तेव्हा तिथे आपले जे असुर मित्र होते तर त्यांना सुद्धा ते मोकळ्या वेळेमध्ये भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप संकीर्तन असं नाचून गाऊन शिकवत असत बा म्हणजे इतके दिव्य आणि श्रेष्ठ आणि असे उन्नत असे प्रल्हाद महाराज होते म्हणजे त्यांच्याकडून आपण हे शिकायचं की भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजेच काय तर ह्या नवविध भक्ती मग ह्या आपण कशा करू शकू मग यासाठी आपण भक्त प्रल्हाद किंवा प्रल्हाद महाराजांचं हे उदाहरण लक्षात ठेवूया आणि आपण काय करूया भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप त्यांचं स्मरण आपण करायला सुरुवात करूया. आता आपण पुढे जाऊ. हा. अभ्यासयोगयुक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिन्तयन् जो परमपुरुष भगवंतांचे ध्यान करतो ज्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते मार्गापासून अविचलित असते तो हे पार्थ अर्जुना तो माझ्यापर्यंत नक्की पोचतो म्हणजे काय की ज्याचं मन परमपुरुष म्हणजे भगवंत तर त्यांचं ध्यान करण्यावर सतत म्हणजे सतत स्मरणात असतं म्हणजे त्याचं गुंतलेलं असतं म्हणजे तो ध्यानामध्ये सतत असतो भगवंताच्या म्हणजे त्याच्या स्मरणात सतत भगवंत असतात एक मिनिट सेकंद म्हणजे एक निमिष देखील त्याच्या स्मरणातून भगवंत म्हणजे दूर होत नाहीत म्हणजे भगवंतापासून तो दूर होत नाही त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले आहे आणि मग मार्गापासून विचलित असते म्हणजेच काय की
म्हणजे इतर जे कुठले मार्ग म्हणजे जे आहेत म्हणजे अशा भौतिक जे जंजाळ आहेत तर ह्याच्यामध्ये गुंतण्यापासून ते अविचलित असते म्हणजे अशा पद्धतीने तर तो नक्की माझ्यापर्यंत पोहोचू शकेल म्हणजेच काय की जो भगवंतांचे निरंतर ध्यान करतो श्यामसुंदर रूपावर त्यांचं सतत स्मरण करतो नवविधा भक्ती करतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय तर स्मरण भक्ती म्हणजे आणि त्यानंतर भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप आपण जप करतो तेव्हा त्यांचं स्मरण पण करतो हो की नाही त्यांचं नाव घेतो आणि त्याचद्वारे आपण ते कानाने ऐकतो. म्हणजे आपण ते काय करत असतो तर ध्यान करत असतो तुमचं चांट मेडिटेशन म्हणजे आपण म्हणतो. तर जपातलं जे ध्यान असतं त्यांच्या रूपावर ते करत असतो. म्हणून त्याला काय म्हटले माझे ध्यान करतो आणि स्मरण म्हणजे भगवंतांच्या लीला, कथा किंवा त्यांचं श्यामसुंदर रूपाचं स्मरण करत असतो. तर तेव्हा काय होतं, की असा जो भक्त असतो तो सतत कृष्ण भावनेमध्ये दृढ होत राहतो. मध्ये सतत अग्रेसर होत राहतो आणि मग तो काय होतो अशा भौतिक जी प्रकृती आहे तर तिथले जे असे सगळे घटक आहेत की ज्या आसक्ती निर्माण करतात म्हणजे आपण 3 गुणांच्या प्रभावाखाली असतो तर त्यामुळे आपण मोहित होऊन ज्या गोष्टी इंद्रिय तृप्तीच्या करत असतो तर ह्यामध्ये आपण गुंतून पडत नाही असा जो भक्त असतो कृष्ण भावनामध्ये आणि तो अविचलित राहतो अशा सगळ्या मार्गांपासून आणि तो मग नक्कीच भगवत धामाची प्राप्ती करतो किंवा भगवंतांच्या कृपेस प्राप्त होऊन भगवत धामाची प्राप्ती करतो असं म्हणतात. भगवंत ह्या श्लोकातून आपल्याला असं सांगतायत 8व्या श्लोकातून. हा 8वा श्लोक आहे. तर इथे चित्रात दाखवलंय हे पुष्पक विमानातून विष्णुदूत घ्यायला आलेत पहा वैकुंठातून. हे चतुर्भुज विष्णुरूप कुठे असतं वैकुंठात नारायण स्वरूप विष्णू ते कसे आहेत चतुर्भुज मग त्यांचे दूत पण तसेच असतात भक्तिमय प्रेममय सेवा करणारे आध्यात्मिक शरीर प्राप्त झालेले भगवंतांसारखेच हे असतात म्हणजे वैकुंठ लोकांमध्ये जर मुक्ती मिळाली तर भगवंतांसारखंच शरीर आध्यात्मिक देह प्राप्त होतं मग असे आपण अभ्यासलं की नाही शेवटी जो विचार असतो आपल्या मनात जो भाव असतो तसंच शरीर प्राप्त होतं मग भगवंतांच्या आपण रूपाचं ध्यान केलं तर आपल्याला भगवंतांचं स्वरूप प्राप्त होतं हो की नाही म्हणजे असे उच्च कोटीचे भक्त आहेत तर ते या वैकुंठ लोकामध्ये भगवंतांचे दूत म्हणजे सगळे सेवक आहेत भक्तिमय प्रेममय सेवा करणारे मग तिथं भगवंतांचं कसं आहे नारायण स्वरूप आहे म्हणजे चतुर्भुज विष्णू स्वरूप मग ते दूत पण पहा सगळेजण चतुर्भुज आहेत म्हणजे इतकं दिव्य असं भक्त असतात भगवंतांचे हे आपण समजून घेतलं आणि हा कोण आहे इकडे अजामिल आहे त्याला न्यायला ते आलेत बरं का मग ह्याची गोष्ट आपण अभ्यासूया 1-2 मिनिटांमध्ये मग त्याची पुढची स्लाइड घेऊया म्हणजे हे सगळं असं का आहे हे आपण समजून घेऊया हा हां, तर हा अजामिल नावाचा एक अत्यंत शुद्ध असा म्हणजे खूप आचरण असलेला, वेदांचा अभ्यास असणारा, सगळं असं विधी-विधानांचं, शास्त्रांचे पालन करणारा असा एक ब्राह्मण होता. मग तो एक दिवशी जंगलामध्ये फुलं तोडायला गेला, म्हणजे फुलं गोळा करून अशी वेचून आणायला. आपले म्हणजे जे भगवंतांचे अर्चविग्रह होते त्यांची पूजा करायचा ना, मग त्यासाठी फुलं घेऊन यायचा. मग काय झालं, त्यांनी पाहिलं एक जंगलामध्ये एक खराब स्त्री म्हणजे वेश्या वगैरे अशा व्यवसाय करणारी अशी. तर ते एका पुरुषांसोबत म्हणजे त्यांचं म्हणजे ते एकमेकांमध्ये रममाण झालेलं त्यांनी पाहिलं. मग त्याने ते पाहिलं आणि त्यानंतर त्याच्या मनामध्ये तेच विचार म्हणजे ते विचारच हटेनात आणि त्याचंच चिंतन तो करू लागला. मग काय झालं त्याने त्या स्त्रीशी संग केला. मग थोड्या दिवसांनी काय केलं त्यांनी आपली जी बायको, मुलं, आई-वडील ह्या सगळ्यांना घराबाहेर काढलं आणि त्या स्त्रीशी विवाह केला. आणि मग त्या अशा स्त्रीशी म्हणजे जी अशी म्हणजे स्त्री आहे, वाईट स्त्री आहे, तिच्याशी विवाह केल्यामुळे काय झालं वृत्ती त्याची तशीच बनली म्हणजे आपण म्हणतो ना तमोगुण म्हणजे तमोगुण त्याचा वाढतच गेला थोडक्यात म्हणजे कुसंगत म्हणजे मिळाल्यानंतर म्हणजे आपण जो संग करतो त्यानुसार आपल्याला म्हणजे आपला स्वभाव बनतो, आपलं कर्म बनतं ते कसं पहा. मग त्यामुळे तो चोरी करू लागला म्हणजे त्यानंतर एखाद्याची संपत्ती लुटायची जशी सगळी वाईटच कर्म तो करू लागला म्हणजे अशा पद्धतीने. मग अशा पद्धतीने त्याने भरपूर मायाधन गोळा केलं आणि मग त्याला भरपूर मुलं झाली. मग त्याच्यातला त्याला शेवटचा जो मुलगा झाला त्याचं नाव नारायण. मग तो त्याला असा खूप प्रिय होता म्हणजे लाडका होता त्याच्या म्हणजे सतत म्हणजे काही असेल तर तो नारायण नारायण असं हाक मारत असे. मग त्याच्या मृत्यूची जेव्हा वेळ आली म्हणजे तो खूप वृद्ध झाला तेव्हा काय झालं मग त्याची पुढचं चित्र घेऊया त्याच्यात आहे पहा पुढच्या चित्रात पुढचा भाग आहे. तर तेव्हा असं झालं की हे यमदूत आले त्याला. त्याचे प्राण हरण करायला कोण येतात? यमाचे दूत येतात. मग ते आले हे काळ्या वेशातले आहेत पहा. मग ते आल्यावर ते जेव्हा आले त्यांचं ते अक्राळ-विक्राळ रूप पाहून तो घाबरला. हं. आणखी मग काय झालं त्यानं घाबरून आपला जो मुलगा आहे त्याला नारायण म्हणून हाक मारली आणि हाक मारल्या-मारल्या काय झालं हे वैकुंठातून विष्णुदूत आले सगळे आणि आमच्या स्वामींना कोणी हाक मारली? काय सेवा आहे? म्हणून ते आले आणि तिथे मग यमदूत आणि विष्णुदूत ह्यांच्यामध्ये वादविवाद झाला, की ते म्हटले आम्ही प्राणहरण करायला आलो. हे म्हटले आमच्या स्वामींना हाक मारली म्हटल्यावर आम्ही तुम्हाला ह्यांना नेऊ देता येणार नाही. हा सगळा प्रकार
पाहून मग अजामिलाला आपली चूक लक्षात आली आणि मग त्याने क्षमा मागितली विष्णूची आणि त्यानंतर मग त्याला म्हणजे त्याने वृंदावनमध्ये जाऊन तपस्या केली. मग असे अनेक म्हणजे वर्ष खडतर तपश्चर्या, तप केलं, संन्यास घेतला त्यांनी आणि मग त्याला म्हणजे जेव्हा त्यानं असं खूप खडतर तप केलं आणि भगवंताच्या पवित्र नामाचा जप केला आणि त्यानंतर मग त्याला भगवत धामाची जेव्हा प्राप्ती झाली, तेव्हा विष्णुदूत त्याला मग हे पुष्पक विमान घेऊन न्यायला येतात आणि अशा पद्धतीनं त्याला वैकुंठाची प्राप्ती होते. म्हणजे पहा, चुकून जरी आपल्या तोंडून भगवंताचं नाव आलं, तरी सुद्धा भगवंत आपल्या हाकेत धावून येतात. मग जर आपण सतत भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप केला, जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा शक्य होईल आपल्याला, आपलं प्रत्येक कर्म करत असताना, आपण स्वयंपाक करतो किंवा आपण नोकरी करतो, आपण गाडीवरनं जात असतो किंवा आपण म्हणजे अशी वेगवेगळी कर्म करत असतो ना, व्यवसाय करत असतो. म्हणजे जिथे-जिथे आपल्याला शक्य आहे तिथे. तर त्यावेळेला आपण जेव्हा कधी म्हणजे आपल्याला शक्य आहे तेव्हा तोंडाने नक्कीच आपण श्रीकृष्णाच्या पवित्र मंत्राचा जप करू शकतो, हो की नाही? आणि मग जर असा जप केला, तर निश्चितच आपल्याला भगवंतांची प्राप्ती होईल, हो की नाही? जर चुकून नाव घेऊन जर इतकं सगळं फलनिष्पत्ती अजामिलसारख्या इतक्या कुकर्मी माणसाला जर होऊ शकते, म्हणजे ज्याची जगतजन्मी जी इतकी वाईट कर्म त्याने केली होती, तरी देखील भगवंतांनी तिचा उद्धार केला. तर निश्चितच आपल्याला सुद्धा ही संधीच आहे ना भगवंतांनी दिलेली, की हा मनुष्य जन्म दुर्मिळ आहे आणि इथे येऊन आपण भगवंतांच्या पवित्र मंत्राचा जप केला, भगवंतांना अर्पण केलेला प्रसाद ग्रहण केला, भगवंतांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कर्माचं फळ अर्पण केलं. आपली कर्तव्य कर्म करत-करत आपण भगवंतांच्या भक्तिमय, प्रेममय सेवा नवविध भक्तीद्वारे करायचा प्रयत्न केला, तर निश्चितच आपल्याला त्यांची कृपा प्राप्त होईल, हो की नाही? मग हेच आपण शिकायचं आणि भगवत धामाची सुद्धा प्राप्ती होईल. म्हणजे असं आपण खूप छान पद्धतीने विचार करून आपण भगवंतांच्या पवित्र नामच्या जपाला प्रारंभ करूया. मग आता आपण पुढे जाऊ. हां. मनुष्य मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व गोष्टीचे पालन करतात. सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. आता परमपुरुषाचे म्हणजे काय? म्हणजे मनुष्याने पुरुषाचे म्हणजे काय? भगवंतांना परमपुरुष का म्हटले? तर आपण म्हणतो ना सर्व सर्व यज्ञांचे अधिष्ठाता किंवा भोक्ता कोण आहे? ते भगवंत किंवा भौतिक प्रकृतीमध्ये आपण येतो आणि उपभोग घेतो. आपल्याला जी भौतिक प्रकृती कार्यक्षेत्र म्हणून देते, ते आपलं शरीर देते, हो की नाही? आणि इथल्या विविध वस्तू आपल्या आवश्यकता पुरवतात. मग आपण उपभोग म्हणजे आपण भोक्ता असलो तरी परमभोक्ता कोण आहेत? भगवंत आहेत. मग असा जो भोक्ता असतो, की जो ह्या पूर्ण ह्याचं म्हणजे म्हणजे ह्या सगळ्या भौतिक प्रकृती आणि त्यांनी जे काही निर्माण केले तर त्या सगळ्यांचे स्वामी आहेत आणि त्या त्या सगळ्या म्हणजे त्या सगळ्यांना ते वेगवेगळ्या आपल्या शक्तीद्वारे नियंत्रणात ठेवून म्हणजे एक प्रकारे तो आनंद घेत असतात. आपण आपल्या माध्यमातून म्हणजे आपल्या शरीरामध्ये ते परमात्मा स्वरूपात स्थित असतात आणि त्याद्वारे ते आपल्या कर्मांचे साक्षी असतात. म्हणून परमभोक्ता कोण आहेत? भगवंत आहेत. मग असे जे परमात्मा स्वरूपातले परमभोक्ता आहेत की ते या सगळ्या म्हणजे ब्रह्मांडातली किंवा हे सगळी ब्रह्मांड किंवा हे जीव प्राणी मात्र ज्यांनी निर्माण केले आणि म्हणजे जे कारणांचे सर्व कारण आहेत असे भगवंत तर त्यांना काय म्हटले ते या सगळ्याचे परमभोक्ता आहेत आणि असे जे परमभोक्ता आनंद घेणारे असतात या सगळ्या भौतिक प्रकृतीचा प्राणीमात्रांचा जीवांचा इथल्या त्यांच्या विविध कार्य आणि शक्तीद्वारे तर त्यांना परमपुरुष असं म्हणतात. तर सर्वज्ञ म्हणजे काय भगवंतांना सगळं माहितीये. आपलं म्हणजे आपल्याला त्यांनी निर्माण केलं. त्यामुळे आपला भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ सगळं माहीत असतं भगवंतांना. ते आपल्या हृदयात परमात्मा स्वरूपात स्थित असतात आणि आपल्याला जे शरीर प्राप्त होतं त्यानुसार आपली कर्म असतात ती त्या जन्मात म्हणजे वर्तमान काळात त्या सुरू होतात आणि आपल्याला जे विस्मरण होणं आवश्यक आहे त्याचं विस्मरण पण भगवंत म्हणजे करवतात आणि जे स्मृती म्हणजे आवश्यक आहे आपल्याला जी कर्म करण्यासाठी त्याची स्मृती सुद्धा भगवंत देतात आणि जे कर्म आपल्याला करणं आवश्यक आहे ते सुद्धा भगवंत सुरू होण्यासाठीची म्हणजे बुद्धी आणि ज्ञान सुद्धा भगवंत देतात. म्हणजे अशा पद्धतीने ते आपल्या कर्मावर नियंत्रण ठेवतात. म्हणून त्यांना काय म्हटलंय सर्वज्ञ म्हटले. आपल्याला म्हणजे आदल्या दिवशीच आठवत नाही पहा. आणि भगवंतांना सगळ्या जीवांविषयी सगळं माहिती आहे. कारण ते परमात्मा स्वरूपात प्रत्येकाच्या हृदयात पण स्थित असतात म्हणजे आणि म्हणून ते कसे आहेत सर्वज्ञ आहेत. मग पुरातन म्हणजे ते म्हणजे सर्वात आदी पुरुष, पुराण पुरुष भगवंत आहेत. म्हणजे त्यांना पुरातन. नियंता म्हणजे काय ते सर्वोच्च नियंत्रक आहेत आपल्या सगळ्या ब्रह्मांडांचे, या जीवांची सृष्टी आपल्याला जे काही दिसतं ते सगळं भगवंत त्यांच्या
विविध विस्तार शक्तींनी किंवा आध्यात्मिक आणि भौतिक शक्तीच्या संयोगाने अशा विविध शक्तींनी आपण पाहिलं ऐश्वर्य त्यांची कशी आहेत निसर्गामध्ये या भौतिक सृष्टीमध्ये नियंत्रण करत असतात. आणि त्याच वेळी काय असतात ते एकाच ठिकाणी उपस्थित असतात पण वेगवेगळ्या शक्तींच्या स्वरूपात आणि त्याच वेळी ते स्वतंत्रही असतात म्हणजे अलिप्त आहेत या सगळ्यांपासून. या भौतिक प्रकृतीमध्ये ते म्हणजे रममाण होत नाहीत कारण त्याचं आकर्षण असतं. ते कसे आहेत? परिपूर्ण आहेत. मग ह्याला म्हणायचं अचिंत्य भेदाभेद तत्व. मग त्याद्वारे ते संपूर्ण ब्रह्मांड सृष्टी, ग्रहगोळ, तारे, आपण सगळे जीव हे सगळ्यांचं नियंत्रण करत असतात. मग आता अणुपेक्षाही सूक्ष्म म्हणजे काय पहा, अणुच्या अंतरात जाऊन अगदी सूक्ष्माती सूक्ष्म होऊन भगवंत तिथे उपस्थित असतात परमात्मा सोबत. म्हणजे आपला आत्मा केवढा छोटा आहे पहा. म्हणजे आपल्या केसाचा 10,000वा भाग केल्यावर जेवढा कण होईल तो म्हणजे म्हणजे आत्मा आहे. आणि मग हे भगवंतांचंच रूप आहे ना, जीवात्मक अंश आहोत आपण. भगवंतांनी आपल्याला निर्माण केलंय म्हणून त्यांना अणुपेक्षाही सूक्ष्म म्हटलंय. मग सर्व गोष्टींचे पालन करता म्हणजे काय भौतिक प्रकृती जी आहे तर तिचं नियंत्रण भगवंत करत असतात हो की नाही. आणि भौतिक प्रकृती भगवंत निर्माण करतात. तिचं पालन पोषण, तिला निर्माण करायचं, कार्यान्वित करायचं किंवा तिचं ऱ्हास पुन्हा हे सगळं भगवंत करत असतात. आणि आपल्याला जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा होण्यासाठी भौतिक प्रकृती निर्माण केली आणि त्याचं नियंत्रण करण्यासाठी कोण दिलेत भगवंतांनी? देवदेवता सगळे, की ते त्याचं प्रशासनाचं काम करतात, प्रशासकीय अधिकारी म्हणून. म्हणून भगवंतांच्या ह्या सगळ्या शक्तीच आहेत विखुरलेल्या. म्हणजे काही आध्यात्मिक किंवा काही म्हणजे भौतिक. तर आता हे देवदेवता म्हणजे काय, त्यांना काही भौतिक शक्ती दिलेल्या आहेत, की त्याद्वारे ते सगळं आपल्याला वस्तू आणि जीवनावश्यक गोष्टी पुरवतील. म्हणून त्यांना पालनकर्ता असं म्हणलंय भगवंत, सगळ्याचे पालनकर्ता आहेत. मग सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत म्हणजे आपल्या विचारशक्तीच्या, कल्पनेच्या, भौतिक कल्पनेच्या अतीत पलीकडे असणारे असे भगवंत काय आहेत? तर आपल्यासारखे जे अपूर्ण आपली इंद्रिय आणि भौतिक शरीर म्हणजे तर अशा अपूर्ण इंद्रियांनी जी गोष्ट पूर्णपणे आध्यात्मिक आहे ती कधी जाणू शकू का तर्काने बुद्धीने? म्हणजे तर शक्यच नाही. म्हणून भगवंतांना कसं म्हणले अचिंत्य म्हणजे चिंतन न करता येऊ शकेल किंवा कल्पना विचार देखील करता येणार नाही अशा बुद्धी विचारांच्या पलीकडे अचिंत्य असे भगवंत आहेत. नित्य म्हणजे सदैव उपस्थित असणारे. आणि मग त्यांचं सदैव नित्य उपस्थित असणारं रूप कोणतं आहे? मूळ शाश्वत दिव्य रूप म्हणजे कुठलं? इथे चित्रात दाखवलं ते श्याम सुंदर रूप भगवंतांचं, की त्यांच्या डोक्यावर मयूर पंख आहे, हातात सुंदर बासरी आहे आणि 2 हात असणारं म्हणजे द्विभुजधारी असं असणारं आणि असं जे रूप आहे, तर त्याला काय म्हटले आणि ते श्याम सुंदर रूप म्हणतात त्याला. म्हणजे अत्यंत सुंदर असे आहेत भगवंत दिसायला पहा. तर मग ते म्हणजे श्याम सुंदर रूप आहेत. तर त्या रूपावर आपण ध्यान केलं पाहिजे. म्हणजे भगवंतांचा पवित्र महामंत्राचा जप करताना आपण ते रूप आठवलं पाहिजे आणि ते रूपाकडे पाहत आपण त्या रूपावर ध्यान करत आपण भगवंताचं तोंडाने नाव घ्यायचं, कानाने व्यवस्थित तो ऐकायचा जप आणि त्या रूपाचं स्मरण करत आपण जप केला पाहिजे. म्हणजे ते काय होतं चॅन्ट मेडिटेशन म्हणजे ध्यान होतं. मग परमपुरुष कसे आहेत तर सूर्याप्रमाणे म्हणजे आता भौतिक प्रकृतीतलं म्हणजे वर्णन कुठलं म्हणजे त्यांचं तेज शरीरातलं कसं आहे ते ब्रह्मज्योती म्हणजे जे किरण बाहेर येतात त्यांना ब्रह्मज्योती म्हणतात. म्हणजे इतके दिव्य त्याचं शरीर आहे तेजस्वी. मग त्याला उपमा देण्यासाठी भौतिक म्हणजे प्रकृतीतलं सूर्याचं उदाहरण दिले कारण आपण सूर्यापेक्षा जास्त तेजस्वी आपल्याला माहितीच नाही इकडे ह्या भौतिक प्रकृतीमध्ये किंवा आपण ह्या भौतिक जगात. मग सूर्याला देखील खरं तर प्रकाश भगवंतच देतात पण आपल्याला समजण्यासाठी म्हणजे भगवंतांच्या शरीरातून जे येणारे दिव्य किरण आहेत त्याला ब्रह्मज्योती म्हणतात. तिथूनच सूर्य आणि चंद्र हे तारे प्रकाशित होतात. म्हणजे सूर्याला हा प्रकाश मिळतो आणि सूर्य सगळ्या ग्रह तारे चंद्र यांना प्रकाश देतो. म्हणून परमपुरुषांना सूर्याप्रमाणे ते तेजस्वी असं दिव्य शरीर असलेलं असं आहे तसं म्हटलंय. आणि मग भौतिक प्रकृतीच्या पलीकडं म्हणजे कल्पनेच्या अतीत ह्या सगळ्या आपल्या सगळ्या विचार, कल्पना, तर्क, बुद्धी ह्याच्या पलीकडे भगवंत आहेत. म्हणून सामान्य माणसांनी काय करावं तर जे शास्त्रामध्ये सांगितलेलं भगवंतांच्या विषयी उपदेश आहेत, भगवंतांच्या विषयीचं ज्ञान आहे ते ग्रहण करावं आणि भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊन त्यांची भक्तिमय प्रेमय सेवा करावी. हे आपण शिकलो. मग आता आपण पुढे जाऊ. हां, मग इथे आपण हा भाग समजून घेऊया, की विष्णूची म्हणजे भगवान विष्णूंसाठीची जी 1 सहस्त्र किंवा 1000 नावं आहेत, ती जेव्हा घेतो तेव्हा श्रीरामांचं एक नाव होतं बरं का. आणि भगवान श्रीरामांची जेव्हा आपण 3 नावं घेतो तेव्हा अ, श्रीकृष्णांचं एक नाम त्या बरोबरीचं असतं. म्हणजे पहा हे कोण सांगतायत तर प्रत्यक्ष म्हणजे म्हणजे भगवान शिव
माता पार्वतीनं सांगतात तसं. आणि मग त्यामुळं आपण काय केलं पाहिजे, म्हणजे इतकं महत्व आहे भगवंतांच्या नामाचं. तर म्हणून आपण काय केलं पाहिजे, भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप केला पाहिजे. आणि तो कोणता आहे? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग आजपासून आपण तो जप करायला सुरुवात करूया. आता आपण पुढे जाऊया. हा. हा. आता हा श्लोक वाचते मी, 8.15. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम् अशाश्वतम् नानुवन्ति महात्मान संसिद्धी परमांगती. मला प्राप्त झाल्यावर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाहीत. ते दुःखाने भरलेलं आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता परमसिद्धी प्राप्त झाली. म्हणजे काय, की जेव्हा भगवंतांची प्राप्ती होते तेव्हा जे महान आत्मे आहेत की ज्यांनी जाणले की ही जी भौतिक प्रकृती आहे तर हे कसं आहे, दुःखालय अशाश्वतम म्हटलंय. म्हणजे आता बघा, पुस्तकं जिथं भरपूर सारी असतात त्याला काय म्हणतो आपण, पुस्तकालय, हो की नाही. आणि जिथं देव आहे किंवा देवाचा निवास आहे, म्हणजे अर्च विग्रह आहेत, मूर्ती आहे, त्याला आपण काय म्हणतो, देवालय, हो की नाही. म्हणजे ते देवाचं घर, हो की नाही. मंदिरांना देवाचं घर किंवा देवालय म्हणून म्हणतात, की जिथे देव प्रत्यक्ष उपस्थित असतो अर्च विग्रहांच्या स्वरूपात, म्हणून त्याला काय म्हणतात, देव देव आलय किंवा देवालय. मग ह्याच्यावरून इथं मग दुःखालय म्हणजे काय, की जे दुःखाचं घर आहे ते, म्हणजे भौतिक प्रकृतीमध्ये सतत वेगवेगळे क्लेश दुःखच आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कारण आणि आपण ती म्हणजे आपल्याला त्यांना भोगायला लागणार आहे का, तर आपण प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली आहोत. आणि त्यामुळे काय होतं, की ज्या गुणाचं प्राबल्य असेल त्यानुसार आपली कर्म ठरतात. मग ते कधी सत्वगुणावर चढ ठरतो, कधी रजोगुणावर चढ ठरतो, तर कधी तमोगुण. अशा पद्धतीने हा म्हणजे हे सगळं सुरूच असतं, सतत चक्र. आणि त्यामुळे काय होतं, आपली जी वेगवेगळी कर्म होतात त्याद्वारे आपल्याला काय होतं, तर सतत आपण वेगवेगळ्या क्लेशांना, कष्टांना किंवा दुःखांना म्हणजे आपण आपल्याला ती सोडावी लागतात. मग म्हणून भगवंत काय म्हणतात, हे जे जाणतात म्हणजे कोण, तर जे कृष्णांशी असलेलं आपलं नातं ज्यांना विस्मरण झाले ते अशा दुःखालयामध्ये असतात. पण ज्यांना हे नातं म्हणजे स्मरण होतं, म्हणजेच काय, ते एखाद्या शुद्ध भक्ताचे किंवा भगवंतांचे जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु यांच्या आश्रयाखाली येतात, तेव्हा काय होतं, त्यांचं भगवंतांशी विस्मरण झालेलं नातं आहे त्याचं त्यांना स्मरण होतं. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात. कृष्ण भावनेमध्ये ते दृढ होतात. प्रत्येक त्यांचं कर्म कृष्णाच्या संतुष्टीसाठी अर्पण करतात. आणि अशा पद्धतीने ते कृष्ण भावनेमध्ये किंवा भक्तीमध्ये अग्रेसर होत जातात. आणि मग ते कसे होतात, गुणांच्या अतीत जातात. म्हणजेच काय, या भौतिक इंद्रिय तृप्ती त्यांच्या थांबतात आणि भौतिक आसक्ती त्यांच्या हळूहळू नष्ट होऊ लागतात. कारण ते जे काही कर्म करतात, आपलं कर्तव्य कर्म किंवा कोणते, ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी करतात किंवा त्याचं फळ त्यांना अर्पण करतात. आणि त्यामुळं हळूहळू ते गुणातीत होतात आणि मग ते योगी होतात. म्हणजे असे भक्ती योगी म्हटले किंवा भक्ती योगामध्ये स्थित असलेले असे उच्च कोटीचे योगी, असे जे महान आत्मे त्यांना म्हटले. म्हणजेच काय, ते पूर्णपणे मुक्तात्मा असतात. आणि त्यामुळे त्यांनी जाणलेलं असतं की या दुःखालयामध्ये आपण ह्या म्हणजे ह्या सगळ्या भौतिक गोष्टीमध्ये अडकता कामा नये किंवा भौतिक प्रकृतीच्या म्हणजे ज्या भौतिक प्रकृतीमध्ये आपण जरी आलो असलो तरी आपण इथे येऊन काय केलं पाहिजे, भगवंत जे ह्या सर्व संपत्तीचे मालक आहेत, तेच परमभोक्त आहेत, हे जेव्हा जाणतो आपण, तेव्हा काय केलं पाहिजे, आपण भगवंतांच्या सेवेसाठी आपण त्यांचे नित्य अंश आहोत किंवा नित्य दास आहोत आणि ते स्वामी आहेत हे नातं जाणून आपण त्यांच्या सेवेसाठी प्रत्येक गोष्ट अर्पण करायला लागतो किंवा भक्तिमय प्रेममय सेवा म्हणून प्रत्येक कर्म करतो. आणि हे तो महानात्मा जाणतो, म्हणजे तो मुक्तात्मा होतो. आणि तो मग अशा कुठल्याही म्हणजे दुःखाने भरलेल्या जगामध्ये तो पुन्हा येत का नाही, तर तो अशा कुठल्याही कर्मामध्ये म्हणजे अशा अडकून पडत नाही. म्हणजे ह्या भौतिक प्रकृतीमधले जे विविध भौतिक किंवा सकाम कर्म असतात, ज्याला कर्मकांड म्हणतो, तर ही कुठलीही कर्म आहेत ती म्हणजे तो करत नाही. म्हणजेच काय, त्या आसक्त न राहता तो हळूहळू क्रमशः करत जातो. आणि मग हे जे हे ना हे सगळं का करतो, तर त्याने हे जाणलं असतं की हे जग सगळं दुःखाने भरलंय. कारण प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावी आहोत. त्यामुळे हे सुख दुःख सतत उन्हाळा हिवाळा पावसाळा ह्या ऋतूचक्रामुळे येतच राहणार आहे. पण मग जो हे जाणतो, मग ह्यावर मात करायची असेल आणि ह्या सगळ्यातून आपण सुटका करून घ्यायचं, तर केलं जे भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा आणि तोच ती करतो आणि त्याद्वारे कृष्ण भावनेमध्ये उन्नत होतो. कृष्ण भावना
होतो आणि मग त्याला सर्वोच्च पूर्णता परमसिद्धी म्हणजेच काय, तर तो मुक्तात्मा बनतो आणि योगी स्तरावर असा जातो, शुद्ध भक्तीमध्ये स्थिर होतो म्हणजे ब्रह्मस्तरावर स्थित होतो आणि मग त्याला परमसिद्धी प्राप्त म्हणजेच काय, भगवत धामाची प्राप्ती होते. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, या दुःखालयामध्ये आपण आलो आहोत, पण आपल्याला निश्चितच एक मार्ग किंवा एक संधी दिली आहे भगवंताने आणि ती म्हणजे काय आहे, तर मनुष्य जन्म. मग ह्याचा आपण पूर्ण उपयोग करून घेतला पाहिजे आणि आपण अगदी म्हणजे या संधीचा उपयोग करून घेऊन आपण भगवंतांशी असलेलं आपलं नातं दृढ करून त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे. हे आपण समजून घेतलं. आता आपण बघूया पुढचा श्लोक. भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत. जन्म आणि मृत्यू, परंतु कुंतीच्या पुत्रा आणि आहे बरं का. त्याच्यावरती लोक आहेत. मग हे सगळे भौतिक आहेत. सर्वोच्च ग्रहापासून आपलं म्हणजे कालपर्यंत पृथ्वीपर्यंत आपण ही कसं ते भौतिकच लोक आहेत. हे सगळे सुखाचे ठिकाण आहे. म्हणजे आपण एकापेक्षा एक सुख पृथ्वी आहे. तर म्हणजे आहेत तर जन्नत, तप, महिर असे वेगवेगळे लोक आहेत आणि असं शेवटचं लोक. मग इथपर्यंत सगळी एकापेक्षा एकच येते. पण ती पण दुःख ठिकाण म्हणजे तिथलं तिथलं जे पुण्य क्षीण होतं. आपण सुख भोगतो आणि ते भोगून पुण्य क्षीण होतं आणि होतं तेव्हा आपल्याला पुन्हा या मृत्यू लोकात म्हणजे पृथ्वीवर पाठवलं जातं आणि मग इथे कसं येतो आपण पर्जन्य रूपाने आपण येतो आणि मग आपण ह्या भूमीमध्ये स्थित होतो आणि मग जेव्हा अन्नधान्य पिकतं तेव्हा काय होतं, ते अन्नधान्य जेव्हा एखादी व्यक्ती घेतो का त्या वीर्यामध्ये त्याच्या घामात तो गर्भस्थ असतो. म्हणजे अशा पद्धतीने आपण पुन्हा पृथ्वीवर जन्म घेतो आणि मग आपण पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकत असतो. म्हणून भगवंत काय म्हणतात, जो भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो तो काय करतो, पुन्हा जन्म घेतो आणि निवास म्हणजेच कुठे भगवत धाम किंवा गोलोक वृंदावन किंवा लोकाला पोहोचतो. मग हा भाग आपण समजला आणि नरक लोक म्हणजे आपण आपण झाले. मग त्यांचं तर म्हणजे काय आहे, नरक लोक म्हणजे काय की ते पाताळात म्हणजे वेगवेगळे म्हणजे 7 लोक आहेत नरक म्हणजे नरक जे आहेत तर ते 7 वेगवेगळे लोक आहेत म्हणजे पृथ्वी लोकाच्या खाली म्हणजे खाली वेगवेगळे 7 म्हणजे जे लोक आहेत ते म्हटलं जातं. मग ते अतल, पाताळ म्हणजे तलातल, सुतल असे वेगवेगळे लोक आहेत. तर हे सगळे काय आहेत तिथं फक्त वेदना म्हणजे तिथं फक्त पनिशमेंट शिक्षा शिक्षा मिळण्यासाठी आपल्याला पाठवलं जातं वेगवेगळ्या म्हणजे आपली जी जेवढी वाईट कृत्य त्यानुसार आपल्याला ते पापकर्मांची फळं तिथं वेदना किंवा पनिशमेंटच्या स्वरूपात भोगायला लागतात आणि हे लोक म्हणजे काय युद्धात म्हणजे युद्धात आपण जर विजयी झालो भगवंत कसे सांगतात तर आपल्याला स्वर्गलोक उच्च लोक प्राप्त होतील म्हणजे काय की तिथे फक्त काय इंद्रिय तृप्ती किंवा सुखांच्या गोष्टी आहेत म्हणजे अशी सर्व सुख आहेत पण शेवटी ती दुःखाचीच ठिकाण आहेत का म्हणजे का तर तिथली सुख संपली की पुन्हा आपल्याला इकडेच यावं लागेल पृथ्वी लोकातच यावं लागेल. मग हे भाग आपण समजून घेतला. मग आता आपण पुढे हां. मग मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा 1 दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील असेल. म्हणजे ब्रह्मदेवाचा 1 दिवस जेवढा असतो तेवढीच एक रात्र असते. म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात. आपण अभ्यासलंय ते सगळं म्हणजे अ, जे वैदिक गणित आहे ते. मग जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रकट होतो तेव्हा जीवसृष्टी असते. ही भौतिक प्रकृती अस्तित्वात येते आणि ब्रह्माची जेव्हा रात्र होते तेव्हा ती नष्ट होते आणि पुन्हा दिवस येतो आणि पुन्हा रात्र येते आणि अशा पद्धतीने हे चक्र सुरूच राहतं म्हणून काय म्हटले आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो आणि हे पार्थ पुन्हा रात्र घडते आणि अशा पद्धतीने विरघळतात म्हणजेच काय की भौतिक प्रकृतीची निर्मिती अशा पद्धतीने ब्रह्मा करत असतात आणि त्यांचा एक दिवस जेव्हा होतो तेव्हा सृष्टी अस्तित्वात येते निर्मिती होते पुन्हा ती कार्यान्वित होते आणि मग जेव्हा त्यांचा दिवस संपून रात्र होते तेव्हा ती नष्ट होते आणि असं चक्र होतच राहतं आणि ब्रह्माजी सुद्धा कसे बद्ध जीव आहेत बरं का म्हणजे त्यांना देखील मृत्यू आहे आणि मग जेव्हा ब्रह्मा होतो तेव्हा पुन्हा म्हणजे पुन्हा भगवंत म्हणजे त्यांना असे जे उच्च कोटीचे ब्रह्माजींसारखे जीव आहेत म्हणजे जे त्यांचे नित्यसेवक आहेत तर त्यांना आध्यात्मिक जगतामध्ये प्रवेश मिळतो प्रलयाच्या वेळी आणि मग म्हणजे मृत्यूनंतर ते दिव्य आध्यात्मिक धामाची त्यांना प्राप्ती होते आणि मग अशा पद्धतीने महाप्रलयाच्या वेळेला ही भौतिक प्रकृती नष्ट होते आणि पुन्हा ब्रह्माची निर्मिती होते. पुन्हा ते नवीन कल्पाची निर्मिती करतात आणि पुन्हा त्यांचा दिवस सुरू होतो पुन्हा सृष्टी निर्माण होते मग पुन्हा त्यांचा रात्र येते मग पुन्हा
ती नष्ट होते, असं चक्र पुन्हा पुन्हा सुरूच राहतं. मग आता आपण पुढे जाऊ. हा, याहून अनेक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्या पलीकडे आणि सनातन संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. म्हणजे याहून आणखी एक अव्यक्त प्रकृती आहे. म्हणजेच काय, की जे व्यक्त होत नाही आणि ती या व्यक्त आणि अव्यक्त म्हणजे व्यक्त होणारी म्हणजे भौतिक प्रकृती आणि अव्यक्त जड पदार्थांच्या पलीकडे आहे. म्हणजे हे भौतिक प्रकृतीतले जे घटक आणि सनातन आहे म्हणजे कसे सदैव उपस्थित असणारी म्हणजे जे सदैव आहे, जिचा नाश होत नाही आणि ती परा आणि अविनाशी म्हणजेच काय, ती कशी आहे परा म्हणजे सदैव असणारी अशी आणि अविनाशी म्हणजे नष्ट न होणारी आहे आणि संपूर्ण जगाचा जरी प्रलय झाला तरी ती नष्ट होत नाही. म्हणजेच कोण, तर आपल्यासारखे जीवात्मा की ज्यांना पराप्रकृती म्हणले भगवंतांची. आपण जे म्हणजे भगवंतांचे जीवात्मक अंश आहोत. मग आपण असे आहोत. मग आपण काय आपलं काय होतं, तर आपण जेव्हा भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो तेव्हा आपण त्या सेवेद्वारे म्हणजे भगवत भक्तीमध्ये इतके दृढ होत जातो की गुणातीत होतो आणि मग जेव्हा आपला मृत्यू होतो त्यानंतर आपल्याला भगवत धामाची जेव्हा भगवंताच्या कृपेमुळे अशी म्हणजे आपल्याला प्राप्ती होते तेव्हा तिथे काय होतं की आपला हा जो म्हणजे जरी आपलं शरीर म्हणजे नष्ट झालं म्हणजे आपलं जे भौतिक शरीर आहे तरी आपण देहात्म बुद्धीतून म्हणजे मुक्त होतो आणि त्यामुळे काय होतं जिथं भगवंत आहेत जिथं भक्त आहेत हा, तर तिथे भक्ती ही असतेच म्हणजे आणि त्यामुळे आपल्याला ज्ञान बुद्धीतून म्हणजे या प्रकृतीच्या 3 गुणातून आपण मुक्त होतो म्हणजे मी शरीर आहे या भावनेतून आणि त्यामुळे काय होतं आपल्याला आध्यात्मिक देहाची प्राप्ती होते आणि त्या आध्यात्मिक देहाद्वारे म्हणजेच आपण पराप्रकृतीमध्ये जी अविनाशी आहे, जी ज्याला जन्म नाही मृत्यू नाही, जी नष्ट होत नाही, असा कोण आहे आपला आत्मा आहे, ती पराप्रकृती आहे म्हणजे शाश्वत सदैव असणारी आणि ती भगवंतांची पराप्रकृती म्हटली आपल्याला ती म्हणजे कोणात आपण मग आपण भगवंतांच्या म्हणजे ह्या भगवत धामामध्ये जाऊन गोलोक वृंदावन म्हणतात त्याला तिथे जाऊन आपण अशा आध्यात्मिक देह प्राप्त होतो आणि त्या देहाद्वारे आपण भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो. इथे ते पुण्यात्मे दाखवलेत पहा म्हणजे सर्व देवदेवता ज्यांना अशा आध्यात्मिक देह प्राप्त होतात ते भगवत देवामध्ये जातात किंवा मनुष्य आहेत सगळ्या प्रकारचे लोक आहेत मनुष्य देवता पक्षी की जे आध्यात्मिक देह प्राप्त होऊन तिथे जातात आणि मग त्यांना ते भक्तिमय प्रेममय सेवा करतात आणि त्याचबरोबर गोलोक वृंदावनमध्ये काय सगळ्यांना हे आध्यात्मिक शरीर प्राप्त झालेले आहेत आणि सगळे भगवंतांचे भक्तिमय प्रेममय सेवा करणारे शुद्ध भक्त आहेत आणि त्यांची शरीर देखील आध्यात्मिक आहेत मग असं ते गोलोक वृंदावन मग तिथं आपण एकदा गेलो की आपल्या भक्ती सेवेद्वारे भक्ती साधनेद्वारे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण जेव्हा भक्तिमय प्रेममय सेवा करतो तेव्हा आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होते मग तिथून आपण कधीही परत येत नाही म्हणजे आपण जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकत नाही म्हणून काय म्हटले अशी प्रकृती नष्ट होत नाही म्हणजेच आपल्याला आध्यात्मिक शरीर प्राप्त होतं आणि ते कधीच नष्ट होत नाही आणि आपण पुन्हा या जन्म मृत्यू जरा मरण व्याधी म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पुन्हा परत येत नाही म्हणजे या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागत नाही म्हणजेच आपण हे भौतिक प्रकृतीमध्ये या जन्म मृत्यूच्या फेऱ्यात पुन्हा अडकून पडत नाही आता आपण हे पाहूया की आता या सगळ्याची निर्मिती कशी झाली हे चित्रातून आपण समजून घेऊया हा सगळ्यांनी हा फार महत्वाचा भाग आहे तर भगवंतांनी ह्या सृष्टी आणि ब्रह्मांडांची कशी निर्मिती केली आपण काल अभ्यासला होता ना तर ते आपण इथे अभ्यासाचा प्रयत्न करू तर सर्वात पहिल्यांदा काय होतं की मी तुम्हाला सांगितलं महत्त्व प्रकट होतं इथे दाखवलंय पहा तर म्हणजे इथे दाखवले आणि त्यापासून मग आपली निर्मिती होते मग इथे वरती काय दाखवलंय सगळ्यात पहिल्यांदा तर हे गोलोक वृंदावन आहे म्हणजे गोलोक वृंदावन कसं छान आहे पहा म्हणजे तिथे मध्यभागी भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी आहेत मग राधाराणी म्हणजे कोण आहेत तर भगवंताची जी हृदयस्थ शक्ती आहे ना जेव्हा भगवंतांना आनंद घ्यायचा असतो एखाद्या गोष्टीचा उपभोग म्हणजे काय म्हणतो भगवंत हे कसे परमभोक्त आहेत मग तेव्हा जेव्हा म्हणजे त्यांना वेगवेगळ्या म्हणजे आनंद घेण्यासाठी ते काय करतात आपल्या हृदयातील शक्ती त्यांच्या समोर प्रकट करतात ती म्हणजे राधाराणी आहे बरं का मग इथे ही जी कमलाची अष्टदल आहेत ना इथे ते सगळ्या त्यांच्या सखी आहेत वेगवेगळ्या म्हणजे ह्या त्या राधाराणींच्या सगळ्या मैत्रिणी म्हणजे सखी आहेत तर त्या आहेत इथे त्यांना
मग त्यानंतर इथे कमळाचे बाहेरचे जे भाग आहे गुलाबी, डार्क गुलाबी, तर हे म्हणजे मंजिरी, म्हणजे जे भगवंतांचे पार्षद किंवा भक्त आहेत ते, म्हणजे असे मंजिरी की जे भगवंतांचे भक्ती करतात आणि त्यांच्या कार्य पुढे नेण्यासाठी भगवंतांसोबत पृथ्वीवर प्रकट होतात. म्हणजे हे वेगवेगळे जे गोस्वामी आहेत, तर ते सगळे ह्या मंजिरीमध्ये येतात, किंवा चैतन्य महाप्रभूंचं जो स्वरूप आहे ते पण मंजिरीमध्ये येतं. म्हणजे हे सगळे किंवा वेगवेगळे जीव गोस्वामी, रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, म्हणजे हे जे सगळे आहेत गोस्वामी, 6 गोस्वामी, म्हणजे तर ते सगळे यामध्ये येतात. मग आता आपण पाहूया की इथे चित्रात दाखवलंय, तर ह्याच्या वरचा जो भाग आहे हा पांढरा, तर त्याला म्हणायचं श्वेतद्वीप, ह्या कमळाच्या बाहेर. म्हणजे इथे सगळे, म्हणजे हे सगळं आध्यात्मिक म्हणजे भाग आहेत, जगत आहे. हा भगवंतांचं आध्यात्मिक जगत आहे हे सगळं. गोलोक वृंदावन, त्याच्या बाहेर श्वेतद्वीप आहे. त्या श्वेतद्वीप मध्ये चैतन्य महाप्रभू, म्हणजे त्यांचं हे असतं, निवास आहे. मग त्यानंतर इथं जो वरच्या कोपऱ्यात आहे ते मथुरा आणि वृंदावन आहे. म्हणजे आपल्या स्क्रीनच्या म्हणजे स्क्रीनच्या डावीकडे घ्या. डावीकडे मथुरा आणि वृंदावन आहे, आध्यात्मिक जगत, बरं का. मग त्यानंतर इथं आपल्या स्क्रीनच्या म्हणजे खाली जो डावा कोपरा आहे तिथं मायापूर, जगन्नाथपुरी आणि द्वारका आहे बघा, इथे खाली, म्हणजे इथं इथे दाखवते. त्यानंतर मग इथे एक वेगळा लोक आहे स्पेशल, बरं का. त्याचं नाव आहे अयोध्या. म्हणजे जे भगवान श्रीरामचंद्रांची अयोध्या पूर्णपणे मोक्षाला भगवंतांनी जेव्हा अवतार त्यांचा संपूर्ण केला, म्हणजे समाप्ती केली, तेव्हा त्यांनी नदीमध्ये जाऊन ती अवतार समाप्ती केली, प्रवेश करून नदीमध्ये. तेव्हा त्यांच्यासोबत त्यांची प्रजा पण गेली. मग ती पूर्ण अयोध्या म्हणजे इथे आहे, बरं का. मग त्यानंतर इकडे हा वैकुंठ लोक आहे. आणि मग ह्या वैकुंठ लोक आहे त्याच्या खाली, म्हणजे त्याचा अर्धा जो भाग आहे, तर तो म्हणजे काय कैलास लोक आहे. म्हणजे मग तो म्हणजे मग ह्या हा जो वैकुंठ, म्हणजे हे सगळे वेगवेगळी छोटी छोटी इथे सगळे वैकुंठच आहेत. म्हणजे हा वैकुंठाचाच भाग आहे. मग मध्ये हा पांढरा जो भाग आहे, म्हणजे तर त्याला काय म्हणायचं, तर हा म्हणजे सागर आहे, कर्दळशाही सागर. हा पांढरा जो भाग आहे त्याच्या खाली जो दिसतो तो कर्दळशाही समुद्र, किंवा त्याला म्हणजे त्याला विरजा नदी असं म्हटलंय. तर तिथे कोण असतात, तर कर्णोदकशाही विष्णू असतात पहा इथे. आणि त्यांच्या श्वास आणि उच्छ्वासात ना, म्हणजे भगवंतांचं हे म्हणजे हे वेगवेगळे विस्तार आहेत. म्हणजे भगवंतांचा दुसरा विस्तार असतो, राधाराणींचा विस्तार झाल्यानंतर भगवंत दुसरा विस्तार करतात, म्हणजे बलरामजी, किंवा ते संकीर्षण रूप आहे ते म्हणजेच बलरामजी. मग ती आध्यात्मिक शक्ती आहे भगवंतांची. मग त्यानंतर पुन्हा विस्तार काय होतं, म्हणजे नंतर संकीर्षण, अनिरुद्ध, वासुदेव आणि प्रद्युम्न, हे सेकंड म्हणजे लगेच दुसरा विस्तारित स्वरूप आहे. मग तिसरं म्हणजे त्यानंतर मग त्यातले जे संकीर्षण, म्हणजे जे बलरामजी आहेत, तर त्यांचं विस्तार काय होतो, तर हे 5 विस्तार आपण काल पण अभ्यासले होते पहा, की महाविष्णू स्वरूप, म्हणजे ते त्यांनाच महाविष्णू असं म्हणतात. म्हणजे तर त्यांचं पुन्हा महासंकीर्षण, शेष आणि कर्बोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू असे विस्तार होतात. आणि त्याद्वारे ते आपल्या ब्रह्मांडामध्ये कसे येतात ते आपण बघितलं. तर ही 24 महत्त्व आहेत. तर इथे त्यांचं म्हणजे त्यांचं प्रकटीकरण इथे झालेलं असतं. मग हे कर्णोदकशाही जे विष्णू आहेत ते काय करतात, तर ह्या म्हणजे कर्णोदकशाही सागरामध्ये जेव्हा ते असतात, तेव्हा त्यांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण होतात आणि उच्छ्वासातून अनेक ब्रह्मांड नष्ट होत असतात. अशा पद्धतीने ब्रह्मांडाची निर्मिती करतात. मग इथे त्यांनी इथं दुर्गा देवीची निर्मिती केली बघा, माता लक्ष्मी. त्यानंतर शिवांची निर्मिती केली, नंदीची निर्मिती केली. अशा पद्धतीने वेगवेगळ्या निर्मिती. मग नंतर हे जेव्हा महत्त्व आणि हे सगळं एकत्र येतं, आणि जीवात्मा म्हणजे तर तेव्हा म्हणजे चित्कण भगवंत निर्माण करतात. मग काय करतात, प्रत्येक ब्रह्मांडामध्ये जीवात्मा गर्भस्थ करतात, म्हणून तो गर्भोदकशाही विष्णू, म्हणून त्यांच्या नाभीतनं ब्रह्मा आले पहा. आणि मग ह्याच भौतिक प्रकृतीची निर्मिती झाली. मग हे इथं चित्र दाखवलंय ते गर्भोदकशाही विष्णू, त्यांनी ब्रह्माजींना निर्माण केलं. हिरण्यगर्भ नावाच्या शक्तीतून ब्रह्माची निर्मिती होते त्यांच्या. आणि मग हे जे ब्रह्मा आहेत ते सगळ्या सृष्टी आणि सगळे देवदेवता यांची सगळ्यांची निर्मिती करतात. मग त्यानंतर पुढे म्हणजे जेव्हा हे
अशा पद्धतीने म्हणजे ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतात भगवंत. त्यानंतर काय करतात, ते क्षीरोदकशाही विष्णू म्हणजे परमात्मा स्वरूप त्यांचं. तर त्या स्वरूपात प्रत्येक ह्या भौतिक प्रकृतीतल्या घटकामध्ये परमात्मा स्वरूपात, चतुर्भुज विष्णू स्वरूपात ते त्याच्या हृदयामध्ये स्थित होतात. अणूच्या अंतरात, अणुरेणूमध्ये प्रत्येक चराचरात भगवंत असतात. ते कसं असतं परमात्मा स्वरूप. आणि मग हे जे वेगवेगळे लोक निर्माण होतात त्याद्वारे, म्हणजे हे ब्रह्मांडात आले की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये हे सगळे 7 मध्ये वर 7 लोक, खाली 7 लोक आणि मध्ये पृथ्वी लोक असंच असतं. प्रत्येक ब्रह्मांडासाठी म्हणजे ब्रह्माजी असतात किंवा हे सगळं असतं. वैकुंठ असतं, वेगवेगळी वैकुंठ. मग अशी असंख्य वैकुंठ इथे समुद्रात एखादा छोटे-छोटे बुडबुडे आहेत असे विखुरलेले आहेत आणि असे सगळे लोक म्हणजे. आणि मग असं असे अनंत असंख्य ब्रह्मांड हे आहे, सोनेरी गोळे ते भगवंतांनी निर्माण केलेत. अशा पद्धतीने आपली सगळी निर्मिती होते. वेगवेगळ्या ब्रह्मांडांची तिथले जीवात्मे, भौतिक प्रकृती. मग हा भाग आपण इथे समजला. आजचा अभ्यास इथे संपला. आता कोणाला काही शंका असतील तर विचारू. आपण इथे रेकॉर्डिंग थांबवूया मग त्याची.